हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं आपल्या हरे भक्ती कृष्ण. क्लासमध्ये अधिक स्वागत. पण आपल्या नेहमीप्रमाणे भक्ती सेवाचा क्लास सुरू करण्यापूर्वी आपण गुरूंचे चरणी प्रणाम करूया, मंगलाचरण करूया आणि त्यानंतर आपल्या आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. वासुदेवाय मध्यानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकान्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीप्रपदकमलं श्रीगुरुं वैष्णवान् च. श्रीरूपं साधुजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं राधा कृष्णपादा सहितललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णकरुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्ते. सप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यश्च पतितानां वैष्णवेभ्यो नमः. कृष्ण कृष्णाय श्रीमते भक्तिवेदान्त नमस्ते सरस्वती जय श्री कृष्ण कृष्ण हरे श्री श्री राधा गोविंद की जय. चैतन्य महाप्रभु की जय. भागवतम की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं आपल्या इस्कॉन मेन्यूच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण पुढची लीला बलरामजींची जी आहे तर ती अभ्यासणार आहोत. आणखी अशा सुंदर सुंदर लीलांचा तर आस्वाद घेणारच आहोत, पण ह्या लीला अभ्यासताना आपण त्यातून काय शिकायचं हे देखील आपण समजून घेणार आहोत. आता आपण आज आता जो पुढचा म्हणजे जो राक्षस आहे, अनेक राक्षसांचा वध कृष्णांनी पण केला आणि बलरामजींनी पण केला. मग आता बलरामजींनी कुठल्या अजून असुराचा वध केला तर ते आज आपण अभ्यासणार आहोत. आणि त्यावेळेला कशा पद्धतीने त्यांनी लीला केली आणि अशा सुंदर सुंदर लीला आपण अभ्यासणार आहोत. मग आता तिथे आपण समजून घेऊया की तो प्रलंबासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्याच्या संदर्भातली ही लीला आहे. तर म्हणजे अशा खूप वेगवेगळ्या लीला भगवान यांनी केल्यात. म्हणजे भगवान यांचं विस्तार रूप म्हणजे प्रथम विस्तार आपण म्हणू की बलरामजी आहे. आणि म्हणजे त्यांनी केलेल्या ज्या लीला आहेत त्या इतक्या सुंदर सुंदर आहेत की आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. तर आज असंच आपण म्हणजे अशाच पद्धतीने आपण ज्या आहेत त्या लीला आपण अभ्यासणार आहोत बलरामजीच्या. तर आता हा जो प्रलंबासूर होता हा कोणता हेतू ठेवून आला होता आणि मग त्याचा वध कसं काय करू शकले जे बलरामजी आहेत तर ते आपण अभ्यासणार आहोत.
तर आता आपण मागच्या वेळी पाहिलं की धेनुकासूर नावाचा राक्षस होता. तो कसा होता, त्यांना म्हणजे गाढवाचं रूप घेतलेलं होतं. तर म्हणजे अशा वेगवेगळ्या रूपात सुद्धा म्हणजे जे राक्षस होते वेगवेगळे, म्हणजे जे असुर मंत्री होते म्हणजे कृष्णांचा शोध घेण्यासाठी, आणि त्याचबरोबर म्हणजे जे आहेत ते कृष्णाचा वध करायचा यासाठी कंसाने पाठवलेले होते. आणि हे जे होते तर यांचं कार्यच होतं की म्हणजे तिथे जाऊन जे सगळे यदुवंशी आहेत तर त्यांच्या म्हणजे त्यांना सतत हैराण करत ते त्रास देत असत. आणि म्हणजे तिथे जर अशी कोण बालक आढळली किंवा असं काही आढळलं तर म्हणजे जे कृष्णांचं वर्णन केलेलं होतं त्यानुसार असं एखादं छोटं बालक आढळलं तर त्या संदर्भात शोध घ्यायचा असं म्हणून त्यांनी मंत्री मंडळ जे होतं त्याचं तर ते पहिल्यापासूनच कंसाने पाठवलेलं होतं बरं का. आणि मग आता हा प्रलंबासूर आहे. मग एकदा काय झालं की म्हणजे जे व्रजवासी आहेत तर त्यांचं म्हणजे त्यांच्या बाबतीत एक कृष्णांची लीला आहे की नावानं म्हणजे काय की जंगलात वणवा पेटला होता आणि त्यांच्यापासून रक्षण केलं भगवान श्रीकृष्णाने आपले जे बालमित्र आहेत किंवा वासव गाई सगळ्यांचं आपले बंधू आणि त्यांना घेऊन ते वृंदावनाकडे परत आले होते. मग ही लीला घडली. आणि मग ती जेव्हापासून म्हणजे लीला जे घडली तेव्हापासून ते सगळे गोपगोपा म्हणजे खूप खुश होते की आपण कसे वाचलो आणि हे सगळं त्यांना जेव्हा समजलं त्यांच्या बालमित्रांच्याकडून. आणि मग ते खूप आनंदात होते. आणि मग म्हणजे कसं की उन्हाळा सुरू झाला. म्हणजे तेव्हा वसंताची पालवी फुटते असं साधारण वातावरण असतं का. आणि मग त्यावेळेला भगवान जे आहेत ब्रह्मदेव किंवा भगवान शिव तर ह्या सगळ्यांच्या अधिपती कोण आहेत भगवान कृष्ण. मग हे कुठे राहत होते तर वृंदावनात. आणि वृंदावनाचं इतकं सुंदर वर्णन आहे की सुंदर अनेक धबधबे होते त्याचं पाणी असं पडत राहायचं. मग असा सुंदर आवाज रातकिड्यांचा तिथे व्हायचा म्हणजे पाण्याच्या झऱ्यांचा सुंदर असा आवाज असायचा. मग रातकिड्यांचा आवाज असायचा आणि हे वन असं हिरवंगार असायचं बरं का. आणि भगवान कृष्णांचा तिथे निवास असल्यामुळं जे वृंदावनातले लोक होते त्यांना कधी सूर्याच्या 10 उष्णतेचा म्हणजे उन्हाळा आहे म्हणून उष्णता खूप वाढली असा कधी त्रास व्हायचा नाही. म्हणजे उलट तिथं छान छान कमळं उमललेली असायची म्हणजे कंज उत्पल कल्हार असे कमळांच्या विविध जाती आहेत बरं का. तर अशी सुंदर सुंदर कमळं तिथं फुललेली असायची आणि असं मंद गतीनं पवन व्हायचा म्हणजे वारा व्हायचा आणि सुगंधी परागकड असा बरोबर घेऊन जायचा. किती सुंदर वर्णन आहे. म्हणजे यमुनीच्या तीरावर तर काय व्हायचं हे सरोवर म्हणजे जे होतं म्हणजे सरोवर जी होती यमुनेच्या तीराच्या आसपास तर तिथं तरंगांचे असे तुषार म्हणजे जी सरोवर बनायची ना धबधब्यातून पाणी येऊन तर त्यांचे असे तुषार जे असायचे तर ते सतत असे उठणारे असे दिसायचे. आणि ते असे येणारे जाणाऱ्याचे म्हणजे जे व्यक्ती आहेत त्यांच्या शरीरांना सुद्धा स्पर्श करायचे म्हणजे तुषार अंगावर उडायचे थोडक्यात. तर त्यामुळे इतके सगळेजण म्हणजे त्या आल्हाददायक स्पर्शाने म्हणजे इतके आनंदी व्हायचे असं सुंदर वातावरण होतं तिथं. आणि अशा छान वातावरणामध्ये एकदा काय झालं की म्हणजे भगवान जे त्यांना आपण रसराज म्हणतो मग त्यांचे मोठे बंधू अग्रज तर त्यांना घेऊन ते मनात गेले होते. मग वेणू वाजवत होते आणि तिथल्या वातावरणाचा आनंद घेत होते. झाडांची फुलं पानं असे सगळे रंगीबेरंगी छान तिथल्या गोप बालकांनी गोळा केली मग त्या फुलांच्या माळा गळ्यात घातल्या. मग छान छान म्हणजे त्या माळा गळ्यात घातल्यानंतर ते नाचू गाऊ लागले. कधी कधी ते एकमेकांच्या कुस्ती खेळत होते म्हणजे असा आनंद लुटत होते. काही गोप बालक अशी छान छान गीतं गात होती. आणि मग कोणी वेणूवादन म्हणजे करायला लागलं म्हणजे बऱ्याच जणांना वेणू येत होते असं नाही की कृष्णच पण सगळे एकत्र असायचे तेव्हा खूप आनंदाचं आस्वादन करायचे. मग कोणी ते शिंग जे असतं ना ते वाजवायला सुरुवात केली. मग कोणी टाळ्या पिटायला सुरुवात केली. मग एक जण म्हणाला की ती तू छान नृत्य करतोस म्हणजे अशा पद्धतीने छान त्यांचा आनंद लुटण्याचं म्हणजे जे आहे त्या गोपी बालकांचं ते चाललं होतं त्या वनामध्ये. मग गोपबालांचे बालक जे होते तर त्यांच्या वेशातील म्हणजे ते देवता जसे म्हणजे ज्या देवता असतात किंवा जे उच्च लोकांमधून अवतरलेले देव देवता आहेत तर ते कृष्णांच्या लीलामध्ये कसे सहकार्य करायचे तर गोप बालकांच्या वेशातले ते देवता होते ते एक कलाकार तर दुसऱ्या कलाकाराने अभिनय केला चांगला किंवा भूमिका वठवली की जे शाबासकी देतो तसे ते एकमेकांना शाबासकी द्यायचे कृष्णांना पण उत्तेजन द्यायचे. असं छान चाललेलं होतं बरं का. आणि इथे आपण थोडस समजून घेऊया की कृष्ण किती छोटे होते बा तर त्याचा आपल्याला अंदाज येईल म्हणजे वय किती त्यांचं लहान होतं.
तर चुडाकरण संस्कार त्यांचा झालेला नव्हता, त्यामुळं केस असं त्यांचे असं विखुरलेले, काकपक्षी म्हणजे कावळ्याचे केस कसे विखुरलेले असतात ना, तसे विस्कटलेले होते. म्हणजे काय की त्यांचं जावळ झालेलं नव्हतं थोडक्यात. तर बालमित्रांच्या बरोबर अशा पद्धतीने ते खेळत होते, उड्या मारत होते, असं एकमेकांच्यात युद्ध करायचे, मग कोणी नृत्य करायचं, गायन करायचं, असं छान चाललं होतं बरं का. मग ती बेलफळं किंवा तिथं ते वृक्षांना जे आवळे आले होते ते घेऊन चेंडू सारखं झेलायचं, म्हणजे खेळ खेळायचे. कोणी आंधळी कोशिंबीर खेळायचे, असं छान चाललं होतं. किंवा काय काय जण काय करायचे, ते वन जे आहे म्हणजे इतकं सुंदर वन होतं ते हिरवगार असं, तर तिथल्या हरणांची आणि पक्ष्यांची नक्कल करायची. तर कुणी काय करायचं की बेडकाच्या म्हणजे आवाजात एकमेकांचा म्हणजे आवाज आहे तर त्याची नक्कल करून विनोद करायचे. असं अशा पद्धतीचं ते आनंद लुटत होते. किंवा झाडांच्या ज्या फांद्या आहेत त्याच्यावर बसून धुका घ्यायचे, किंवा राजा प्रजेचा खेळ खेळतो का आपण, तर तसं ते खेळायचे. म्हणजे हे सगळ्या खेळांचा उगम कुठे आहे, कृष्ण बलरामांच्या वनातील खेळांमध्ये. मग असं सुंदर खेळ चालला होता बरं का, त्यांचा आनंद लुटत होते. आपण म्हणजे आपण हे सगळं दृश्य आपल्या डोळ्यासमोर आणतो. आणि मग अशा खेळात हे सगळे गोपबालक मग्न होते. म्हणजे ह्याला दिव्य क्रीडा असं म्हटलंय. म्हणजे ह्या दिव्य क्रीडा आहेत भगवानांच्या समेत चाललेले ते चित्रात पहा सगळ्यांनी. पहा, प्रत्येक जण काही ना काही म्हणजे वेगवेगळे खेळ खेळतात किंवा लीला करतात. म्हणजे हे सगळे भगवानांच्या लीलेमध्ये सहभागी असलेले देवदेवताच आहेत. आणि ते भगवानांच्या समेत लीला करायला आलेले आहेत गोपबालक, म्हणजे पृथ्वीवरती अवतरलेली आहेत. मग अशा पद्धतीनं आनंदाचं आस्वादन त्यांचं चाललं होतं. मग त्यावेळेला काय झालं, तिथं प्रलंबासूर नावाचा एक असुर होता आणि त्यांनी काय केलं, गोपबालकाचं रूप धारण केलं. तो पण स्वतः गोपबालक बनून आला. त्यानं रूप घेतलं गोपबालकाचं असा. असाच एखादा गोपबालक बनून तो आला ह्यांच्यापैकीच. आणि मग श्रीकृष्ण जे आहेत त्यांना आणि बलराम यांना पळवून नेण्याकरता त्यांच्या मेळ्यात तो आला होता. म्हणजे त्याचं उद्दिष्ट काय होतं की कृष्ण आणि बलरामजी म्हणजे अशी जी दिव्य बालक आहेत हीच म्हणजे असतील, तर कृष्णांचा जन्म होणार आहे असं सगळं आकाशवाणी कंसाला माहिती होती. मग कंसाकडून त्यांना ती सगळी माहिती कंसाने पुरवलेलीच होती, त्यामुळे त्यांना माहिती होतीच सगळी त्या असुरांना. मग हे जे कृष्ण आणि बलराम आहेत हेच ते दिव्य बालक असावेत अशा अंदाजाने, आणि त्यांना मग पळवून न्यायचं, कारण अशा पद्धतीच्या लीला म्हणजे भगवानच करू शकतात ना. मग अशा अंदाजाने त्यांनी काय केलं, ह्या दोघांना पळवून न्यायचं ह्या हेतूने तो त्या गोपबालकांच्या मेळ्यामध्ये आला. मग आता कृष्ण एका गोपबालकाची भूमिका करत होती त्यावेळेला, म्हणजे एक गोपबालक असं ते बनले होते आणि स्वतः ते भगवान होते. मग आता भगवान आहे ना, भूत भविष्य वर्तमान सगळं कळत असतं ना, सगळं गोष्टीचं ज्ञान असतं. आता जेव्हा प्रलंबासुरानं त्यांच्या मेळ्यात प्रवेश केला तेव्हाच कृष्णांना कळलं होतं. मग त्यांनी काय विचार केला, आता ह्याला कसं बरं ठार करायचं असं त्यांच्या मनात विचार चालू होता बरं का. मग त्यांनी काय केलं, तो आला आणि त्यांना कळलं होतं. मग त्यांनी काय केलं, त्याच्या समोरून असं वरवरून आपण कसं वरवरचं हसतो, वरवरचं बोलतो एखाद्याची गोड गोड आपण जेव्हा भौतिक जीवनामध्ये, तसं त्यांनी काय केलं, त्याचं समोरून म्हणजे वरवरून असं स्वागत केलं की हा खेळायला येतो आता आमच्या बरोबर. ते त्याला म्हणाले की प्रिय मित्रा, तू आमच्या बरोबर खेळायला आलास ते फार चांगलं झाले. आणि त्यांनी काय केलं, आपल्या सगळ्या बालमित्रांना बोलवून घेतलं आणि आपण आता जोडी जोडीने खेळ खेळूया असं त्यांना सांगितलं बरं का. मग खेळण्याच्या रीतीने सगळी मुलंही एकत्र आली. मग काहींनी कृष्णाची बाजू घेतली आणि काहींनी बलरामांची घेतली. आणि आता त्या दोघांच्यात ते खेळ खेळायला लागले. म्हणजे काय की कृष्णांची एक बाजू झाली आणि बलरामांची. मग ह्यांच्यात खेळ खेळताना जो कोणी हरेल या द्वंद्वामध्ये, तर त्यांनी काय करायचं, म्हणजे हरलेल्या मुलांनी जिंकलेली जी मुलं आहेत त्यांना, जसं घोडा आपल्या धन्याला पाठीवर घेऊन चालतो, म्हणजे घोड्याच्या पाठीवर त्याचा मालक बसतो, तसं या हरलेल्या मुलांनी त्या जिंकलेल्या मुलांना आपल्या पाठीवर घेऊन चालायचं, त्याला वाहून न्यायचं. असा त्यांचा खेळ सुरू झाला बरं का. मग असं ते चालत चालत खेळ खेळत म्हणजे म्हणजे जोडी जोडीचा असा खेळ चालू होता, बलरामांची बाजू आणि कृष्णांची बाजू. आणि मग त्यांच्यात जो हरायचा तो काय करायचा, आपल्या पाठीवर जिंकलेल्या गोपीबालकाला घेऊन पुढं पुढं जायचा, असं चालू होतं. मग ते असं भांडीर वनातून खेळ खेळत पुढं पुढं निघाले होते. मग आता तिथं गायी पण होत्या, त्या पण चरत चरत पुढे निघाल्या होत्या. म्हणजे गायींबरोबरच त्यांचे खेळ चालायचे, जे वनातले बालक होते त्यांचे. मग आता बलराम आणि श्रीदामा आणि वृषभ यांचा गट आता जिंकला बरं का. मग श्रीकृष्णांच्या गटाला त्यांनी काय केलं,
पाठीवरून घेऊन जायचं म्हणजे आता भूमिका आली. म्हणजे काय की बलरामजी, श्रीदामा आणि वृषभ हे 3 गट म्हणजे जिंकले बलरामजींचे. हम्म. मग आता श्रीकृष्णांच्या गटातले जी मुलं होती म्हणजे गोपबालक त्यांनी आता यांना भांडीरवनातून घेऊन जायचं ठरवलं. मग आता हरल्यामुळे काय केलं, श्रीकृष्णांनी श्रीदामाला आपल्या पाठीवर घेतलं. मग भद्रसेन नावाचा होता श्रीकृष्णांच्या बाजूला जो गोपबालक होता तो, त्यांनी वृषभला आपल्या पाठीवर घेतलं म्हणजे बालकाचं रूप. आणि मग बालकाचं रूप जे धारण केलेला प्रलंबासूर होता. हा तर त्यांच्या खेळाचं अनुकरण करीत म्हणजे त्यांनी काय केलं, बलराम जे आहेत त्यांना पाठीवर घेतलं. म्हणजे प्रलंबासूर होता हा गोपबालक म्हणून कृष्णांच्या म्हणजे बाजूमध्ये होता. आणि मग आता कृष्णांच्या बाजूचे सवंगडी सगळे हरलेत, गोपबालक हरलेत हा खेळ. मग त्यांनी प्रत्येकाने एकेकाने घेतल्यावर मग प्रलंबासूर पुढे आला आणि त्यांनी काय केलं, बलरामजींना पाठीवर घेतलं. आणि मग आता प्रलंबासूर हा असुर होता आणि श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांना त्या गोपबालकामध्ये सर्वात म्हणजे ते बलवान आहे तसं त्यांना अंदाज केला होता. म्हणजे त्याला एवढंच कळलं होतं की ह्या गोपबालकांमध्ये श्रीकृष्ण हे बलवान आहे. पण भगवान यांचं रूप असं सामान्य साधारण असतं की त्यांना कुणीही ओळखू शकत नाही. ऋषीमुनी देवदेवता यांनाही शक्य झालं नाही. अगदी ब्रह्माजींना सुद्धा म्हणजे गोंधळायला झालं की असा हा ग्वालबाल की जो म्हणजे सगळ्या बालकांचा उष्ट खातोय आणि त्यांच्याबरोबर खेळतोय, गाई चरायला तर हे कसे भगवान असू शकतील. म्हणजे अशा पद्धतीनं ब्रह्माजी जे आहेत तर त्यांची सुद्धा म्हणजे गोंधळलेली मनस्थिती झाली. तर प्रलंबासुरासारख्या असुराला थोडीच कळणार आहे की हे भगवान आहे. मग त्याला एवढंच कळलं की श्रीकृष्ण थोडेसे ह्या सगळ्या बालकांमध्ये बलवान असतील. मग आता श्रीकृष्णांचं सानिध्य टाळायला त्याने काय केलं, मग असं बलवान व्यक्तीच्या सानिध्यात कशाला राहायचं, म्हणून त्याने काय केलं, बलरामांना घेतलं आणि पाठीवर घेऊन तो थोडा पुढे पुढे चालत गेला, दूर दूर दूर. म्हणजे हे सगळे बालक जी होती म्हणजे जे कृष्णांच्या बाजूचे जे होते बालक, की जसं भद्रसेन वृषभला घेतलं होतं आणि श्रीकृष्णांनी श्रीदामाला पाठीवर घेतलं होतं आणि हे चालत होते पण हळूहळू चालत होते. तर त्यांनी काय केलं, प्रलंबासुरांनी बलरामजींना पाठीवर घेतलं, जरा दूरवर गेला तो घाईघाईने चालत, म्हणजे असं थोडासा वेगाने. मग आता तो असुरच असल्यामुळे तो बलवानच होता. म्हणजे त्याची तुलना एखाद्या पर्वताबरोबरच होऊ शकते. आता बलरामानं तो पाठीवर घेऊन चालला असल्यामुळे भारामुळे त्याला थकवा वाटायला लागला. मग त्यानं आपलं खरं रूप धारण केलं. मग इथे चित्रात पहा, म्हणजे त्यांनी काय केलं, इथे आपलं खरं रूप धारण केले. म्हणजे थोडस पुढे गेल्यावर म्हणजे तो असुरच होता आणि पाठीवर असं कोणाला घेऊन चाललं तर कोणी पण थकेलच ना. मग त्यानं खरं रूप आपलं असुराचं धारण केलं. आणि मग जेव्हा खऱ्या रूपात प्रकट झाला तेव्हा त्याच्या माथ्यावर काय होता, सुवर्णाचा मुकुट होता बरं का, असा इथे चित्रात पाहतो नाही. आणि त्याच्या कानात अशी तेजस्वी कुंडल होती. आणखी अगदी म्हणजे चंद्रालगत एखादा विद्युतपात होणारा असा काळा कुट्ट, म्हणजे आकाशात जर चंद्र उगवला असेल आणि तिथे रात्रीच्या वेळी पाऊस पडत असेल तर चंद्राशी जर एखादा काळा कुट्ट ढग असतो की नाही, आणि तिथे समजा वीज चमकली तर कसा चकचकाट होतो, अशा पद्धतीचा काळा कुट्ट ढग जसा असतो त्याप्रमाणे तो वाटत होता. आणि त्याचे म्हणजे डोळे किंवा दात हे पांढरे असे चमकत होते ना, तर त्यामुळं तो असा एखाद्या चंद्रालगत एखादी जर का म्हणजे विद्युलता चमकली तर तो काळा ढग कसा चमकतो तसा, म्हणजे चंद्र म्हणजे कोण तर बलरामजी. ते कसे आहेत तर बलरामजी हे कसे आहेत तर अत्यंत सुंदर आणि कसे आहेत की श्वेत वर्णाचे. मग त्यामुळे त्यांच्या शेजारी म्हणजे त्याला चंद्राची उपमा दिली. आणि अशा पद्धतीचा एक काळा कुट्ट ढग म्हणजे असा तो असुर होता. असं त्याचं वर्णन, म्हणजे की अशा पद्धतीचा तो असुर होता, इतका बलवान आणि असा काळा कुट्ट जसं चित्रात दाखवले बा, एकदम पूर्ण काळ्या रंगाचा होता तो. आणि मग त्याचे नेत्र कसे होते तर अगदी म्हणजे धगधगता अग्नी कसा असतो तसे नेत्र आहेत पहा, त्याचे डोळे पहा, लाल भडक कसे, धगधगता अग्नी कसा दिसतो तशा पद्धतीनं. आणि त्याची म्हणजे त्याचं कुटी म्हणजे कपाळ आणि त्याचे जे दात होते ते अत्यंत उग्र होते. म्हणजे एका वेळी तो कितीतरी लोकांना खाऊ शकेल अशा पद्धतीने सुळ्यांसारखे दात होते. इथे अजून चित्रात पहा, त्याचे नेत्र कसे आहेत पहा, अगदी अग्नीसारखे, म्हणजे असे लाल भडक, अजून काय पेटलेला अग्नीच आहे असे. आणि
त्याचं म्हणजे कपाळावरती असे म्हणजे भुरकुटी म्हणजे कपाळावरती असे म्हणजे असे घाव होते की म्हणजे आणि त्याचे सुळ्यांसारखे दात की तो म्हणजे तो अनेक लोकांचा एका वेळी फडशा पडेल अशा पद्धतीचे उग्र होते दात त्याचे. आणि तो अशा पद्धतीने एकदम प्रकट झालेला पाहून बलरामांना प्रथम आश्चर्य वाटलं. हम्म. अरे आपलं हे वाहन होतं, हा तर खूप बालक होता, ह्याचं एकदम दूध कसं बदललं असं त्यांना वाटलं बरं का. पण त्यांच्या तात्काळ लक्षात आलं की हा असुर आहे, हा त्याला ठार मारायच्या हेतून आपल्या सगळ्या सवंगड्यांपासून आपल्याला दूर घेऊन आलाय. आणि मग त्यांना कळलं. आणि मग काय झालं तर इंद्र कसा आपला म्हणजे त्याचं वज्र, इंद्राला वज्र हे म्हणजे अस्त्र जे आहे ते भगवानाने बहाल केलं. तर ते म्हणजे इंद्र काय करतो तर वज्राने पर्वतावर जसा प्रहार करतो म्हणजे वज्र नावाचं जे अस्त्र आहे इंद्राला भगवान यांच्याकडून मिळालेलं, तर ते इतकं इतकं म्हणजे कठीण आहे आणि इतकं म्हणजे ते भेदणार आहे. म्हणजे वज्र अस्त्र जे आहे तर त्यांना एखादा पर्वत आहे ना तर त्याची म्हणजे त्याचं सुद्धा पीठ करण्याची क्षमता आहे. म्हणजे तो पर्वत आहे तो तोडून मोडून त्याचं पीठ होऊन जाईल. म्हणजे अशा पद्धतीचं त्या वज्रामध्ये म्हणजे त्या वज्रास्त्रामध्ये भेदण्याची क्षमता आहे. इतकं म्हणजे ते असं इतकं शक्तिशाली असं ते अस्त्र आहे इंद्राचं. मग इंद्र ज्याप्रमाणे वज्राने काय करतो पर्वतावर प्रहार करतो, तशा पद्धतीने बलरामजींनी काय केलं त्या असुरीच्या डोक्यात जोरदार मुष्टी प्रहार करायला सुरुवात केली. आणि बलरामांच्या म्हणजे जे तडाखे होते हाताचे ते असे होते म्हणजे वज्रासारखे म्हणजे वज्रास्त्र असे जसं असेल असे इतके होते तडाखे जोरदार की तो जो असुर आहे ना तो डोकं ठेचलेला जसा साप असतो ना त्याच्यासारखा तो मृत होऊन खाली पडला. म्हणजे इथे चित्रात पाहतो इथे बस म्हणजे इथे त्या असुर जो आहे त्याच्या खांद्यावर असे ते बसले होते. आणि आपलं एकदम वाहन बदललं असं कळल्यावर त्यांनी काय केलं आपल्या मुष्टीने प्रहार करायला सुरुवात केली. आणि तो इतके प्रहार केले त्यांनी म्हणजे वज्रास्त्राप्रमाणे म्हणजे सर्वात शक्तिमान कोणात तर रामजी भगवानांची आध्यात्मिक शक्ती आहे त्याजवळ भगवान यांचंच दुसरं रूप आहे. म्हणजे जे जे भगवान यांच्यामध्ये गुण आणि जे जे सामर्थ्य ते सगळं बळरामजींमध्ये आहे. आणि त्यामुळं त्यांनी अशा जोरदार मुष्टी प्रहार केले म्हणजे असे अशा पद्धतीने ते केले की जसं वज्रास्त्र आहे तर ते जेव्हा इंद्र सोडतो तेव्हा त्याच्यामध्ये ताकद काय असते की एखादा पर्वत जो आहे तर त्याचं सुद्धा पीठ होण्याची क्षमता त्या वज्रास्त्रामध्ये असते. म्हणजे इतके तुकडे होऊन म्हणजे की त्याचं पीठच होऊन जातं त्या पर्वताचं. इतकं ते म्हणजे इतकं शक्तिशाली असं ते वज्रास्त्र असतं. मग तशा पद्धतीनं मुष्टी प्रहार बलरामजींचे होते. आणि त्यामुळे काय झालं तर ते सगळे आघात म्हणजे ते मुष्टी प्रहार की त्याच्या म्हणजे डोक्यावर झाले म्हणजे असे तडाखे बसले त्याला की डोकं ठेचलेला जसं साप म्हणजे सापाला मारताना त्याचं डोकं ठेचतात बघ काही वेळा. तर अशा पद्धतीनं तो मृत होऊन पडला आणि त्याच्या तोंडावर ते रक्त व्हायला लागले. ते चित्रात पहा त्याच्या तोंडातनं सगळं रक्त व्हायलंय सगळं. आणि तो असा पडलाय. त्याच्या डोक्यावर मुष्टी प्रहार केल्यामुळे त्याने डोक्याला हात लावलाय पहा. आणि तो जेव्हा प्राण झाला तेव्हा इथे म्हणजे अजून जवळून हे चित्र आहे बा म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी मुष्टी प्रहार केले होते बलरामजींनी आणि केवढा मोठा असुर होता पहा तो मृत होऊन पडला. मग आता जेव्हा तो खाली पडला तेव्हा देवराज इंद्राच्या वज्राघाताने म्हणजे एखाद्या पर्वताचं कसं चूर्ण होतं आणि तो खाली कोसळून पडतो असं मोठा प्रचंड आवाज झाला. म्हणजे एवढं मोठं असुरी शरीर होतं ते म्हणजे महाकाय पर्वत कसा असतो आणि त्याच्यावर वज्राघात झाल्यावर तो कसा म्हणजे चूर्ण होऊन खाली पडतो एखादा पर्वत. जसं मी सांगितलं की वज्राचा म्हणजे इतका मोठा आघात असतो की त्या पर्वताचं सुद्धा चूर्ण करायची ताकद त्याच्यात असते. तशा पद्धतीनं हा मोठा आवाज होऊन खाली पडला. आणि मग त्या बालक तिथं आले म्हणजे आजूबाजूचे वृक्ष सुद्धा तिथं त्याच्या म्हणजे त्याच्या शरीरामुळे ते मोडून पडले होते. म्हणजे इतकं त्याचं प्रचंड मोठं शरीर होतं. आणि मग ते सगळं दृश्य बघून त्यांना जाणीव झाली. आणि मग त्यांनी बलरामजींची प्रशंसा केली की छान केलंस आणि चांगलं केलंस असं म्हणून त्यांनी प्रशंसा केली. आणि मग सगळेजण बलरामजींना म्हणजे ते मृत्यूच्या तोंडातून परत आले असं विचार ते सामान्य गोप बालक आहेत आणि आपले बंधू आहेत म्हणजे अशा पद्धतीने सगळ्यांनी त्यांना प्रेमाने मिठ्या मारायला सुरुवात केली. सगळ्यांनी त्याचं अभिनंदन करायला सुरुवात केली. आणि मग भगवान जे आहेत बलरामांनी हा काय असुराचा वध केलेला पाहून देवी देवतांनी काय केलं
तर प्रसन्न होऊन आकाशातून तो दिव्य विग्रह म्हणजे कोण तर भगवान बलराम हे दिव्य विग्रह आहेत एक प्रकारचे म्हणजे श्रीकृष्णांचं ते काय आहे तर साक्षात श्रीकृष्णांचाच दुसरा अवतार आहे तर त्यांच्यावर त्यांनी पुष्पवृष्टी केली आणि त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना आशीर्वाद दिला मग अशा पद्धतीने ही प्रलंबासुराची लीला घडली तर आता या विविध लीला घडतात तर ह्याच्यातून आपण काय शिकायचं तर हे विविध असुर म्हणजे कोण आहेत तर आपल्या मधले विकार आहेत मग असेच म्हणजे चिवट आपल्यामध्ये विकार असतात अनेक जन्मांपासून आणि जेव्हा हरिनाम आपण घ्यायला लागतो तेव्हा आणि बलरामजी म्हणजे कोण आहेत गुरुतत्व आहे आपल्या परंपरेला जोडलेले नित्यानंद प्रभू आचार्य परंपरेमध्ये गुरुतत्व आहे मग जेव्हा बलरामजींचा आपल्याला म्हणजे बलरामजींचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि हरिकृष्ण महामंत्राचा आपण जप म्हणजे हरिकृष्ण महामंत्राचा आपण जप करतो किंवा भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा नित्यानंद प्रभूंच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो तेव्हा निश्चितच काय होतं की आपल्यामधले हे जे प्रलंबासूर धेनुकासूर अशा विविध माध्यमातले हे जे असुर आले हे सगळे विकार आहेत हे असुररूपी विकार जे आहेत ना तर हे नष्ट होत जातात आणि म्हणून त्यांना या असुरूपी विकारांना नष्ट करण्याचं सामर्थ्य कोणामध्ये आहे बलरामजींमध्ये आहे आणि म्हणून आपण बलरामजींच्या चरणी नित्यानंद प्रभूंच्या चरणी नेहमी प्रार्थना करावी की माझे जे विकार आहेत म्हणजे असुरूपी जे विकार आहेत हे नष्ट करण्याचं सामर्थ्य कोणामध्ये आहे बलरामजी म्हणजे कृष्णामध्ये आहेच आणि कृष्ण आणि बलरामजी काही वेगळे नाही तर आपण बलरामजींच्या चरणी प्रार्थना करायला नेहमी की हे जे विकार रूपी असुर आहेत माझ्यामधले जे काय होत त्यांचा वध व्हावा किंवा हे नष्ट व्हावे अशी आपण नेहमी प्रार्थना करावी ह्या लीला जेव्हा ऐकतो तर ह्याच्यातून आपण काय शिकायचं ते शिकायचं म्हणजे फक्त गोष्टी म्हणून नाही ऐकायच्या खरी कथा कशी ती पुन्हा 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 ऐकली की आपल्या हृदयाची शुद्धी तर होतच असते आणि भगवानांच्या लीला नित्य नूतन आहेत त्यांच्या त्या यशोगाथा आहेत मग ह्या जितके आपण ऐकू तितके आपल्या हृदयाची शुद्धी तर होणारच आहे आणि त्याचबरोबर आपल्या हृदयामध्ये म्हणजे कृष्णाविषयीचं प्रेम किंवा भगवानांच्या विषयीचं प्रेम आहे तर ते निर्माण व्हायला मदत होत असते हळूहळू जशी शुद्धी होईल तसं कृष्ण प्रेम म्हणजे शुद्धी जितकी त्या प्रमाणात कृष्ण प्रेम असं घडतच राहतं ना पण आपण ह्या लीलामधून शिकायचं तर आपल्यामध्ये सुद्धा असे धेनुकासूर प्रलंबासूर पुतना असे विविध प्रकारचे असुर आहेत दडलेले तर ह्यांचा वध झाला पाहिजे आणि यासाठी आपण काय केली पाहिजे हरिशरण म्हणजे हरीची शरण म्हणजे काय भगवान श्रीकृष्णांची शरण घेतली पाहिजे त्यांच्या चरणी शरणागत झालं पाहिजे आणि तेव्हा निश्चितच काय होईल म्हणजे अशा भगवान श्रीकृष्णांच्या चरणांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला कोण मदत करतात तर गुरु मदत करतात गुरुतत्व म्हणजे कोण बलरामजी भगवानाची आध्यात्मिक शक्ती म्हणजे कोण बलरामजी म्हणजे गुरुतत्व किंवा नित्यानंद प्रभू तर त्यांच्या चरणी आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा निश्चितच काय होतं आपल्यावर त्यांची कृपा होत असते आणि या सगळ्या असुरांना आपल्या म्हणजे जीवनामध्ये जे विकार असुर आहेत अनेक जन्मजन्मीचे असुर आहेत हे म्हणजे एका जन्मीचे नाही तर ते आपल्या जीवनामध्ये काय कर म्हणजे ते सदैव त्यांचं अस्तित्व आहेच आहे आणि जसं एखादा चिवट भाडेकरू असतो की जो बिलकुल घर सोडत नाही तर अशा पद्धतीने जे विकार आहेत तर ते आपल्या मध्ये म्हणजे आपल्यामध्ये ते आहेतच आणि मग त्यांना आपण म्हणजे बळवून लावण्यासाठी किंवा अशा असुरूपी विकारांचा वध करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर बलरामजींच्या चरणी प्रार्थना केली पाहिजे आता आपण पुढे जाऊया आपण पुढच्या लीलेवर जाऊया आपण पुढची स्लाइड घेऊया आणि ही गोष्ट आहे ती जी मी सांगितली आपल्याला त्याच्या पुढची स्लाइड घेऊया आता ज्याच्या पुढची स्लाइड आपण ही प्रलंबासुराची गोष्ट आहे इथे इंग्लिश मध्ये हा त्याच्या पुढची लीला आपण अभ्यासणार आहोत तर आता श्रीकृष्ण आणि जे बलराम आहे तर ते मथुरा म्हणजे जेव्हा सोडतात म्हणजे मथुरेला ते जेव्हा वृंदावन सोडतात आणि मथुरेला जायला निघतात मग त्यावेळेला कोणत्या कोणत्या लीला घडल्या तर त्या आपण थोड्याशा अभ्यासणार आहोत मग त्या लीला कशा घडल्या
आणि त्यामागची कारणं काय होती हे सगळं आपण समजून घेणार आहोत. मग या देखील खूप म्हणजे सुंदर लिहिलं आहे. मग आता जो अक्रूर होता म्हणजे जो श्रीकृष्णांचा अत्यंत उत्तम भक्त आहे आणि हा जो अक्रूर होता तर कंसाच्या मंत्रिमंडळामध्ये आणि मग आता जो अक्रूर आहे तर त्याला कंसाने वृंदावनला जायची विनंती केली आणि अशी संध्याकाळची वेळ होती. कंसाची आज्ञा घेऊन अक्रूर दुसऱ्या दिवशी रथ घेऊन वृंदावनला गेला. मग अक्रूर हा भगवानांचा थोर भक्त आहे. म्हणजे वृंदावनला जाताना तो भगवानांची प्रार्थना करायला लागला. म्हणजे भगवत भक्त नेहमी श्रीकृष्णांच्याच विचारात असतात. मग तसंच अक्रूराला सुद्धा आपल्याला कृष्णांचं कधी दर्शन होईल असा तो विचार करत होता. मग आता वृंदावनला गेलो मी की कृष्ण आणि बलरामांचं दर्शन करायची मला संधी मिळेल. म्हणजे अशा पद्धतीने तो आनंदात होता. म्हणजे नक्कीच मी पुण्यकर्म केले की म्हणजे की मला ही म्हणजे संधी मिळत आहे असं अशा विचारात तो मग्न होता. म्हणजे इतका तो आनंदी होता थोडक्यात. मग आता एखादा शुद्ध भक्त असतो तो श्रीकृष्णांची सेवा करायला स्वतः म्हणजे म्हणजे करण्यासाठी सुद्धा स्वतःला अपात्र समजतो. म्हणजे शुद्ध भक्त असतो तो कसा असतो हीन दीन स्तरावर असतो. तो असं म्हणत नाही की मी सर्वश्रेष्ठ भक्त आहे. तो जरी सर्वश्रेष्ठ भक्त असला आणि त्याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ भक्ताचे सगळे गुण जरी असले ना तरी नेहमी शुद्ध भक्त असतात ना तर ते नेहमी स्वतःला कृष्णांच्या सेवेमध्ये अत्यंत म्हणजे आपण अपात्र आहोत, अत्यंत शुल्लक जीव आहोत असा विचार करतात. मग अक्रूरजींनी पण असाच विचार केला की पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे. त्यांना पाहण्याची दिव्य संधी मिळण्या इतकं सुद्धा मी पात्र नाहीये. आणि म्हणजे जसं भौतिक जीवनामध्ये आपण भगवान यांच्या भक्तीचं विज्ञान जाणायला अपात्र असतो हो की नाही. म्हणजे एखादा भौतिकवादी मनुष्य आहे तो वेदाभ्यास करण्यासाठी अपात्र असतो तसं कृष्णांना पाहण्यासाठी मी अगदीच अपात्र आहे. आणि मग आता हे सगळं कधी म्हणजे म्हणजे कधी शक्य होईल म्हणजे कृष्णांची माझ्यावर कृपा आहे, कृष्णांचा माझ्यावर आशीर्वाद आहे आणि म्हणून मला ही संधी मिळत आहे. आणि त्यांच्याच आशीर्वादाने ही गोष्ट शक्य होईल की मी आज कंसांच्या आज्ञेने कृष्णांना आणि बलरामजींना आणण्यासाठी तिकडे जात आहे असा विचार ते करत होते. म्हणजे जर कृष्णांची इच्छा असेल तरच त्यांचं दर्शन मला मिळेल आणि ते दर्शन घ्यायला मी समर्थ होऊ शकेल आणि तर मला नाहीच मिळणार दर्शन. म्हणजे अशा पद्धतीने ते विचार करत असते. म्हणजे एका भक्ताचे विचार कसे असतात आणि मग आपले विचार कसे असायला हवेत पहा. तर हा पण ह्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करूया. म्हणजे आपलं कसं होतं आपण थोडीशा एखाद दुसरी लेवल शिकतो किंवा 3-4 अगदी 5व्या लेवल पर्यंत सुद्धा शिकतो भक्तिशास्त्री. मग भक्तांना वाटतं की आपल्याला खूप ज्ञान मिळालं आणि आपल्यासारखं सर्वज्ञ आपणच म्हणजे आणि मग ते थोडस ज्ञान जे असतं म्हणजे अपुरं ज्ञान थोडस धोकादायक म्हणतो की नाही आपण तसं होत असतं. म्हणजे आपली कलियुगामध्ये परिस्थिती कशी आहे, आपण शूद्रातिशूद्र जीव आहोत आणि मग आपल्याला कसं आहे अल्पमती आपली आहे. त्यानंतर अल्पायू आहोत आपण, पथभ्रष्ट आहोत आणि आपली स्मृती पण म्हणजे फारशी नाहीये चांगली. म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे आपली स्थिती आहे. ह्याचं भागवतामध्ये वर्णन होतं. आणि मग थोडस आपल्याला काहीतरी कृष्ण भावनेच्या माध्यमातून श्रील प्रभुपादांची कृपा, गुरु परंपरेतल्या आचार्यांची कृपेमुळे थोडस ज्ञान मिळतं फर्स्ट लेवल सेकंड लेवल. मग कोणी प्रीचिंग सेवा करतो, कोणी वेगवेगळ्या सेवा करतो मंदिरात जाऊन म्हणजे अशा विविध सेवा. तर आपण सगळ्या भक्तांचा एक विचार करूया म्हणजे कोणावर टीका करणे नाही पण अभ्यास केस स्टडी म्हणून त्याचा विचार. मग काय होतं की आपल्याला हे मिळालेलं जे तुटपुंज ज्ञान असतं किंवा त्या तुटपुंजच्या पेक्षा पण खालच्या स्तरावरचं ज्ञान आहे. म्हणजे श्रील प्रभुपादांनी सोपं करून सांगितलं होतं त्यांच्या पुस्तकामधून आणि ही फार मोठी कृपा आहे आपल्यावर. आणि ह्या मिळालेल्या ज्ञानामुळे आपण म्हणजे स्वतः म्हणजे मी खूप ज्ञानामध्ये सर्वश्रेष्ठ आहे असं समजायला लागतं असं होतं बरं का भक्तांचं. आणि आचरणाच्या स्तरावर हे ज्ञान म्हणजे जे आपण म्हणतो सिद्धांतिक जे ज्ञान आहे म्हणजे आपण म्हणू की फिलॉसॉफिकल नॉलेज थोडक्यात. तर हे सैद्धांतिक ज्ञान जोपर्यंत आचरणाच्या स्तरावर उतरत नाही तोपर्यंत ते ज्ञान असतं ते ज्ञान असून पण त्याचा काही उपयोग नाही. आणि हे ज्ञानाचा उपयोग जेव्हा आपण कर्माच्या स्तरावर ते उतरवतो त्याच वेळेला म्हणजे ते जे आहे तर ते भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जे आहे ते जाऊन पोचतं. म्हणजे घेतलेलं ज्ञान आहे ते आपण
भगवत भक्तीचं ज्ञान किंवा ज्ञान म्हणतो ते आपण आचरणाच्या स्तरावर उतरवतो, त्यावेळेला ती भक्तिमय प्रेममय सेवा घडते आपल्या हातून. म्हणजे करून पाहिल्याशिवाय श्रीकृष्णांची सेवा करून पाहिल्याशिवाय किंवा एखादी गोष्ट करून पाहिल्याशिवाय श्रीकृष्ण सेवेमध्ये आपण त्यांची संतुष्टी मिळवू शकतो का? बिलकुल नाही. पण आचरणाचा स्तर जर नसेल तर काय होतं की त्या भक्ताला मी म्हणजे सर्वश्रेष्ठ वाटतं. मग आपल्याला जेव्हा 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 कधी सर्वश्रेष्ठ जर वाटू लागलं ना, तर हे जे आहे ते आपण मायेमध्ये असल्याचं आणि आपण तीन विकाराने ग्रस्त असल्याचं लक्षण आहे असं आपण समजावं. म्हणजे आपण कसा फरक करावं. आणि कृष्ण कृपा जर असेल ना एखाद्या भक्तावर म्हणजे, आणि कृष्णाचा जर आशीर्वाद असेल ना, तर त्याला काय वाटतं, मी अत्यंत दीन व्यक्ती आहे, काहीही मला ज्ञान नाही, काहीही माझी पात्रता नाही की मी चार भक्तांना काही मार्गदर्शन करेल. म्हणजे असं जेव्हा वाटतं, असे जेव्हा भाव असतात ना, तेव्हा निश्चित त्याच्यावर कृष्णांची कृपा असते. आणि हेच उत्तम भक्तांचं लक्षण असतं. म्हणजे उच्च स्तरावरचे शुद्ध भक्त सारखे किंवा उच्च स्तरावरचे अनेक भक्त होऊन गेले भगवानांचे, त्यांचा भाव कसा असतो, हीन दीन दास भाव असतो. म्हणजे मी एक तुच्छ सेवक आहे भगवानांचा. किंवा गुरु जे आहेत आपले श्रील प्रभुपाद किंवा गुरु महाराज, तर यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला, म्हणजे गुरु महाराजांना जेव्हा पण प्रश्न विचारतात तेव्हा म्हणतात मी एक तुच्छ सेवक आहे. तसे श्रील प्रभुपादांना अमेरिकेत प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही भगवान म्हणजे भगवान यांच्या समान आहात का, असं रिपोर्टरने प्रश्न विचारला की तुम्ही भगवान आहात का, तर त्यांनी सांगितलं नाही, मी त्यांचा एक तुच्छ सेवक आहे. आणि मग नंतर त्यांनी सांगितलं त्यांच्या सेवकांचा सेवक, म्हणजे मी दासानुदास असा एक सेवक आहे असं सांगितलं. म्हणजे काय की असे उच्च कोटीचे जे भक्त असतात भगवानांचे, तर ते स्वतःला अत्यंत हीन दीन स्तरावर ठेवतात आणि त्यांचा तोच भाव असतो. म्हणजे असं नाही की देखावा करतात मी असा हीन दीन, पण आतून त्यांना वाटतंय मी किती मोठा भक्त, असं नसतं बरं का. तर आतूनच ती म्हणजे दीनता आणि आतूनच तो हीनता, म्हणजे भगवानांच्या समक्ष आपण सेवक म्हणजे अत्यंत तुच्छ दास्य भावामध्येच असणं अपेक्षित आहे. आणि तीच हीनता आणि तोच दैन्य भाव असणं आवश्यक आहे आपल्यामध्ये, की भगवान हे म्हणजे भगवान यांचं आपण म्हणजे अनंत शेष हजारो मुख त्यांना आहेत आणि ती हजारो मुख भगवानांची स्तुती हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण इथे हा भाग समजून घेऊ. माझा आवाज येतो ना ऐकू सर्वांना? तर आपण हा भाग चर्चा करत होतो. मग जे उच्च कोटीचे शुद्ध भक्त असतात तर त्यांना कसं वाटतं की मी काही पात्रच नाहीये आणि ही कृष्णांची इच्छा आहे. आणि खरंच ही वस्तुस्थिती आहे, ही वास्तविकता आहे आपल्या जीवनाची, की कृष्णांची इच्छा असते म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्त येतात, भक्तांचं मार्गदर्शन मिळतं. श्रील प्रभुपादांसारखे भक्त आले, आपण इस्कॉन सारख्या संस्थेला जोडलो गेलो, आपल्याला विविध सेवा मिळतात आहे. अशा पद्धतीच्या म्हणजे आपण जे पाहतो वेगवेगळ्या सेवा आपल्याला मिळतात किंवा आपण वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो, भक्ती सेवेचे प्रयत्न करत असतो, भक्ती साधनेचे. मग तसंच अक्रूरजींचा भाव कसा आहे की हे जे आहे मला जी सेवा मिळाली कंसाकडून त्यांना घेऊन येण्याची, तर ही सुद्धा कृष्णांची इच्छा आहे म्हणूनच मला मिळाली आहे. अन्यथा माझ्यासारखा जो म्हणजे तुच्छ म्हणजे जो दास आहे त्याची काय पात्रता की मला कृष्णांचं दर्शन व्हावं. अशा पद्धतीने त्यांचे भाव होते. आणि म्हणजे कधी कधी काय होतं नदीच्या म्हणजे लाटावर तरंगणार म्हणजे अगदी जे असं क्षुद्र आपण म्हणून ना, म्हणजे अगदी छोटेसे तुकड्याच्या स्वरूपात असलेलं जे गवत असतं तृण असतं ते योगायोगानं तीराकडे येतं आणि त्याला आश्रय मिळतो, बरोबर की नाही.
पण हे उदाहरण पाहतो की नदीच्या पाण्याबरोबर लाटांबरोबर दगड धोंडे वाहतात, तसं गवताचे तुकडे किंवा तृणाचे तुकडे असतात किंवा तृण असतं, छोटं छोटं गवत म्हणजे ते उगवलेलं, ते मुळासकट असं त्या प्रवाहाबरोबर म्हणजे वाहतं, उपटलं जातं आणि वाहतं, आणि ते योगायोगानं तीराकडे येतं आणि त्या तीराचा आश्रय मिळतो आणि ते रुजू होतं. मग असंच आहे, भौतिक अस्तित्वाच्या या लाटा आहेत, म्हणजे आपल्या वेगवेगळ्या ज्या योनी आहेत आणि त्या वेगवेगळ्या योनीमधून आपला जन्म, म्हणजे भौतिक अस्तित्वाच्या त्या लाटा असं वर्णन केलंय. आणि मग तिथे वाहत जातो बद्ध जीव, म्हणजे वेगवेगळ्या, तिथे वाहतो म्हणजे काय, वेगवेगळ्या योनीतून शरीरातून त्याचा प्रवास होतो बद्ध जीव म्हणून आणि त्या जीवात्म्याचा. आणि मग योगायोगाने त्याच्या जीवनामध्ये कृष्ण, म्हणजे कृष्ण जे आहे तर त्यांची कृपा जी आहे ती येते, म्हणजे त्यांचा जर कृपा आशीर्वाद योगायोगाने त्याला मिळाला, म्हणजे तर कुणाच्या माध्यमातून गुरु आले जीवनी किंवा गुरुंच्या जीवनी प्रत्यक्ष भगवान तिथे लीला करायला लागले, तर कृष्ण म्हणजे अशा पद्धतीने कृष्ण चालले तिथे. तर अशा पद्धतीने श्रीकृष्णाचा कृपा आशीर्वाद तो काय करतो, वाचतो. आणि मग कृष्णांचा कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्या जीवनामध्ये कोणाचं आवश्यकता आहे, कोणाची तर गुरूंची आवश्यकता आहे. तसं प्रत्यक्ष भगवान जे आहेत त्यांच्या लीलामध्ये अक्रोजी सहभागी आहेत. अशा भौतिक अनेक म्हणजे जन्मातून बद्ध जीव जातो तेव्हा तो भगवान यांचा भक्त बनतो, आणि जर कृष्णांची कृपा असेल तर निश्चितच काय होतं, त्यांची कृपा आशीर्वादानं तो या बद्धतेतून मुक्त होतो, म्हणजे वाचतो आणि मग त्यांचं दर्शन करू शकेल, अशा पद्धतीने त्याची पात्रता होती. तर मग माझ्यासारखं भाग्यवान कोण असेल, म्हणजे श्रीकृष्णांची इच्छा असेल तर मी नक्की त्यांचं दर्शन करेन. तर माझ्यासारखं भाग्यवान कोण असेल असं त्यानं विचार केला गुरुजीने. मग म्हणजे यामागे त्यांची ही भावना होती की मोठे मोठे योगी सुद्धा कृष्णांच्या दर्शनाची लालसा करतात, त्यांच्या दर्शनाचा दिवस किती मंगल असेल आणि माझ्या गत जन्माची सगळी पाप नष्ट होतील, आणि असा भाग्यवान मनुष्य जन्म मला मिळालाय. त्याचं खरं यश कशात आहे, ज्या वेळेला कृष्णाचं दर्शन होईल तेव्हा माझा मनुष्य जन्म यशस्वी होईल. म्हणजे कंसाने माझ्यावर किती उपकार केले की मला कृष्ण बलरामांना आणण्यासाठी पाठवले आणि भगवान यांची दर्शन करण्याची एक प्रकारे संधीच उपलब्ध करून दिली. म्हणजे इतके थोर थोर ऋषी संत केवळ श्रीकृष्णांच्या चरण कमलांचं दर्शन करण्यासाठी लालायित असतात, आतुर झालेले असतात. म्हणजे चरण कमलांचं नुसतं नख नख म्हणजे त्यांचं नखाला सुद्धा उपमा काय दिले, नखचंद्र. म्हणजे आता आपण हा भाग खूप छान समजून घेऊया की जे सुंदर सुंदर म्हणजे श्रीकृष्णांची जी विविध अंग आहेत तर त्या सगळ्या अंगांना सुद्धा म्हणजे चंद्राची उपमा दिली, म्हणजे वेगवेगळ्या अंगांना वेगवेगळ्या उपमा आहेत. त्याचं तसं जी गोलाई म्हणजे गोलाई असणारे अवयव आहेत ना त्यांना चंद्राची उपमा दिली. म्हणजे त्यांचं कपाळ आहे, गाल आहे, असे विविध जे गोल आकार आहेत. तर तसं नख जी आहेत, नखाची जी अग्र आहेत तर नख कशी आहेत, भगवान यांच्याशी गोल गोल सुंदर आहेत. म्हणून त्यांना नखचंद्र म्हणले. आणि भगवान यांच्या म्हणजे शरीरावरती असे किती चंद्रमा उपस्थित असतात तर 24.5. जीव गोस्वामीने ते मोजलेत, मोजमाप केले. आणि या 24.5 चंद्रमापैकी 24.5 चंद्रमापैकी जे हे जे नखचंद्र आहेत, म्हणजे भगवानाच्या पायांची 10 नख आणि हाताचे असे 20 जे आहेत हे नखचंद्रमा आहेत. त्याची बोलं इतकी सुंदर आहे. भगवान यांचं नखचंद्र म्हणजे भगवान यांच्या नखाचं दर्शन घेऊन सुद्धा अनेक जण मुक्त झालेले आहेत जीवात्मे, म्हणजे त्यांना मोक्ष मिळालेला आहे, भगवत प्राप्ती झालेली आहे, म्हणजे या भौतिक जगातून ते मुक्त झालेले आहेत. म्हणजे इतकं महत्व आहे भगवान यांच्या फक्त एखादा म्हणजे नखाचं दर्शन म्हणायचं, म्हणजे नखचंद्र म्हणले भगवान यांच्या, म्हणजे खरं तर आपल्या शरीरावर म्हणजे जे नख आहेत ती म्हणजे आपल्या हातावर किंवा पायावर जी नख आहेत ते काय आहेत तर आपल्या म्हणजे अस्थिचे म्हणजे आपली जी हाड आहेत शरीरातली तर त्याचे ते काय आहेत, शेवटची टोक आहेत, म्हणजे एंड प्रोडक्ट्स म्हणतो. हा जसे केस या काय आहेत आपल्या एंड प्रोडक्ट्स असल्यासारखे, म्हणजे तर अशा पद्धतीने आपल्या म्हणजे अस्थिची टोक तर त्याला म्हणायचं एंड प्रोडक्ट्स आपण इंग्लिश मध्ये. म्हणजे काय की ही नको असलेल्या गोष्टी तर अशा म्हणजे अशा गोष्टींना सुद्धा भगवानांच्या म्हणजे शरीराची प्रत्येक गोष्ट दिव्य आहे आणि आध्यात्मिक आहे पूर्णतः. तर त्यांना त्यामुळं त्यांचं महत्व किती वाढतं बा, म्हणजे त्यांना नखचंद्रमा असं म्हटलं. आणि आपल्यासारख्या सामान्यांची काय ती तर ती नको असलेली नख आहेत आपण टाकून देतो, ती वाढली म्हणून कापतो आणि टाकून देतो, म्हणजे स्वच्छतेचा भाग म्हणून. म्हणजे भौतिक स्तरावरच आपलं प्रत्येक जीवात्म्यांचं कसं आहे
जीवनामध्ये कसं असतं. आणि भगवान यांचं जे शरीर आहे ते पण दिव्य आहे, तिथलं प्रत्येक इंद्रिय अनेक इंद्रियांचं कार्य करतं. आणि त्याचबरोबर त्याला दिव्यता किती आहे पहा. भगवान सुद्धा परम पवित्र आहेत, त्यामुळं त्यांच्या शरीरामध्ये नको असलेलं अपवित्र काही नाहीच आहे. जे काही आहे ते सगळं परम पवित्र आहे. आणि मग असे जे भगवान आहेत त्यांचे जे नख आहेत त्यांना सुद्धा नख चंद्रमा असं म्हटलं जातं. म्हणजे किती सुंदर आणि दिव्य स्तरावर आहे का भगवान यांचं, म्हणजे जे जे काही आहे ते प्रत्येक गोष्ट म्हणजे अशी. आणि मग त्या नखचंद्रमाचं नुसतं दर्शन म्हणजे नखचंद्र पाहून भौतिक जगतातून अनेक जीवात्मे आहेत तर त्यांनी मुक्ती मिळवलेली आहे. अशा पद्धतीनं अक्रूरजी विचार करत होते. मग आता पुढे काय घडलं तर ते आपण अभ्यासणार आहोत. मग आता हे जे पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर ते जे आहेत तर ते मनुष्य अवतार घेऊन आलेले आहेत, म्हणजे मानवाप्रमाणे शरीर घेऊन अवतीर्ण झाले. मी त्यांना प्रत्यक्ष पाहण्यास समर्थ होणं ही माझं मोठं भाग्य आहे. आणि म्हणून अक्रूरांनी विचार केला की भगवान शिव, ब्रह्मा, नारद हे देवश्रेष्ठ सुद्धा कृष्णांना वृंदावन भूमीमधून ग्रहण करणाऱ्या किंवा गोपींच्या म्हणजे जे गोपीजन आहेत तर म्हणजे त्यांच्या सोबत म्हणजे लीला करणारे जे भगवान आहेत तर त्यांच्या चरण कमलांची गोपीजन सुद्धा उपासना करतात. तर ह्यांना सुद्धा म्हणजे आपल्याला कधी एकदा दर्शन होईल अशी लालसा असते भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांच्या विषयी. म्हणजे त्यांचं चरण कमलांचं दर्शन कधी एकदा होईल, असे सर्वमंगल चरण कमलांचं दर्शन कधी मला मिळेल अशा लालसेमध्ये हे सगळे देवदेवता किंवा ह्या गोपीजन असतात. आणि मग हा सगळा विचार करून अक्रूराचं हृदय अगदी हेलावून गेलं. आणि ते म्हणाले आज मी फार भाग्यवान ठरणार आहे, मला असे सर्व मंगल जे चरण कमल आहेत त्यांचं दर्शन होणार आहे. आणि म्हणजे असे भगवान किती सुंदर आहेत पा की त्यांच्या ललाटावर नासिकावर म्हणजे सुंदर असे म्हणजे असं सुंदर असे तिलक आहेत. आणि असं सुंदर तिलक असणाऱ्या मधुर मुखाचं मला दर्शन होणार आहे, त्यांचं सुंदरचं स्मित पाहता येईल मला. अशा म्हणजे अशा विचारामध्ये ते घडले होते. आणि मग म्हणजे विष्णू लोकाचे जे दिव्य म्हणजे दिव्य विष्णू लोकाचे जे दिव्य असे म्हणजे राजा आहेत त्यांचं सौंदर्य मी पाहू शकणार म्हणजे परम पुरुषोत्तम कोण आहेत भगवान आहेत. म्हणजे विष्णू लोक जे काही आहेत वैकुंठ जे काही ते सर्वांचे राजे कोण आहेत भगवान श्रीकृष्ण आहेत. असे ते परम विष्णू आहेत आणि ते स्वतःच्या इच्छेने तर स्वतःच अवतरित झालेत असे ते रसराज आहेत. आणि आज त्यांना पाहून माझ्या नेत्रांचं सार्थक होणार आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि सार्थक काय असू शकतं एखाद्याच्या नेत्रांचं. म्हणजे जगामध्ये अनेक भौतिक गोष्टी आपण पाहतो पण जेव्हा आपण कृष्णांना जितके वेळा आपल्याला दर्शन करत आहे तेव्हा आपण करायचा प्रयत्न करावा, ही आपल्या नेत्रांची भक्तिमय प्रेममय सेवा असते. मग अशा पद्धतीने माताजी ती स्लाइड ठेवा, अजून ती लीला पूर्ण नाही झाली. हरे कृष्ण. मग अशा पद्धतीने जे आहे अक्रूरजी जे आहे ते विचार करत होते. मग आता पुढे काय घडलं तर ते आपण अभ्यास करूया. म्हणजे अशा पद्धतीचा एखाद्या भक्ताचा जो आहे तर तो भाव असावा ज्या वेळेला तो भगवत भक्तीमध्ये लीन होतो तेव्हा. मग आता अक्रूरजींना भगवान यांच्याविषयी सगळी माहिती होती, त्यांच्या दिव्य लीला किंवा त्यांचा उपदेश या सगळ्याविषयी त्यांना म्हणजे ज्ञान होतं. आणि जनसामान्यांच्या कल्याणासाठीच भगवान मनुष्य अवतारात आले आहेत आणि ते वेगवेगळ्या लीला करतायत हे सुद्धा ते जाणू शकत होते. मग आता यदुकुळातील वंशज म्हणून ते अवतीर्ण झाले होते आणि त्यांनी सगळ्या नियमांचं पालन केलं होतं. म्हणजे आता जे धर्मतत्व म्हणजे काय की भगवान यांनीच निर्माण केलेले नियम आहेत आणि सगळ्या नियमांचं पालन देवता करतात आणि जे नियमांचं पालन करत नाहीत त्यांना आपण असुर म्हणतो. देवता आणि भगवत भक्त भगवान यांच्या सगळ्या नियमांचं पालन करतात आणि त्यामुळे त्यांना सर्व प्रकारचं संरक्षण भगवान देतात. म्हणजे अशा पद्धतीने जे भगवान आहेत ते म्हणजे पुरुषोत्तम भगवान हे सगळ्या गुरूंचे काय गुरु आहेत. मग आता त्यांची भेट आता म्हणजे घडणार होती आणि त्याविषयी ते विचार करत होते. मग आता अक्रूरांची वृंदावन यात्रा म्हणजे आपल्याला खूप शिकण्यासारखी. म्हणजे त्यांच्या वृंदावन यात्रेतून आपल्याला भरपूर काही शिकता येईल. म्हणजे वृंदावनच्या सीमेवर पोहोचताच आपण काय करावं तर आपली भौतिक पद प्रतिष्ठा विचार न करता वृंदावनची रज आपल्या शरीरावर लावून घ्यावी. म्हणजे अशा पद्धतीने आपण वृंदावनाला पोहोचल्यावरती आपलं
जे आहे तर ते आचरण असावं, एखादा भक्त म्हणून कसं आचरण असावं, तर अशा पद्धतीने तिथे चरण रज आहे तर भगवान यांची, तर ती जी आहे तर ती आपण शरीराला आपल्या कपाळाला लावून घेऊ का, तर श्रीकृष्णांच्या चरण कमलांचा स्पर्श झालेली ती व्रजरज आहे. आणि मग अक्रूरांनी काय केलं, त्या धुळीत साष्टांग दंडवत घातला आणि तिथेच लोळून घेतली. म्हणजे पहा, भगवानांची दिव्य चरण कमल आहेत आणि त्या चरण कमल आहेत, तर त्या तळव्यावरची चिन्ह सगळीकडे तिथे उमटलेली होती आणि सगळ्या देवतांनी, म्हणजे ते अखिल त्रैलोक्यातल्या देवतांनी ती पूजली होती. आणि ही पावलं त्यांची जेव्हा पाहिली, त्या पावलावरती चिन्ह आहेत, गायीच्या खुराचं चिन्ह आहे, ध्वजाचं चिन्ह आहे, वज्राचं चिन्ह आहे, अंकुशाचं चिन्ह आहे, कमळाचं चिन्ह आहे. मग ही कृष्णांची पावलं जेव्हा पाहिली तेव्हा अक्रूरांनी त्या भूमीवरती, म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी ते पोहोचले वृंदावनात. मथुरेपासून गोकुळापर्यंतचा जो रस्ता होता, त्या रस्त्याने त्यांनी चिंतन केलं श्रीकृष्णांचं. आणि त्यानंतर जेव्हा ते पोहोचले, तेव्हा त्यांनी काय केलं, त्या धुळीत साष्टांग दंडवत घातला आणि तिथंच काय केलं, त्यांनी लोळण घेतलं. म्हणजे अशा पद्धतीचं जे आहे, तर एखाद्या भक्ताचं आचरण असं, म्हणजे विषय छाडिया कबे शुद्ध हवे मन, असं वृंदावन दास ठाकूर म्हणतात. म्हणजे काय, त्या भौतिक विषय सुखांची दूषित वासना सोडून मी कधी शुद्ध होईल आणि मी कधी वृंदावनला भेट देण्यास पात्र होईल, अशा पद्धतीचं आपलं जे आहे तर ते विचार असावेत. मग अक्रूर वृंदावनात पोहोचले आणि श्रीकृष्ण बलराम गायीचं दूध काढण्याच्या कामावर देखरेख करत असल्याचं त्यांनी पाहिलं. मग श्रीकृष्णांनी काय केलं, जी पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान केलेली होती आणि बलरामजींनी निळ्या रंगाची. मग आता हे दोघं दूध काढण्याच्या कामावर देखरेख करत होते, त्यांनी पाहिलं होतं. मग आता श्रीकृष्णाचे आणि बलराम जे आहे, त्यांच्या पावलांचं दर्शन केल्यानंतर अक्रूरांना त्यांचं प्रत्यक्ष दर्शन घडलं बरं का. मग ते दर्शन झाल्यानंतर इतके ते स्मितहास्य करत होते दोघेही, की म्हणजे इतकं प्रभावी स्मितहास्य होतं की अक्रूरावर ते जेव्हा नजर टाकायचे, तर त्यावेळेला अक्रूर आनंदून जायचे. मग अक्रूरांनी जाणलं की दोघेही वनातून गायी चरून घरी आलेले आहेत. मग त्यांनी स्वच्छ स्नान उरकून कपडे घातले होते छान, आणि छान पुष्पहार, हिऱ्यांचे मौल्यवान हार घालून शृंगार केला होता. त्यांच्या अंगावर चंदनाची उटी लावलेली होती. अशा पद्धतीनं म्हणजे सुंदर फुलांच्या चंदनाच्या सुगंधाने कृष्ण बलराम जे आहेत, तर ते खूप सुंदर दिसत होते आणि तो सुगंध पण सगळीकडे असं दरवळलं होतं. तर ह्या दोघांचं दर्शन जेव्हा घेतलं कृष्ण आणि बलरामजींचं, तेव्हा अक्रूरांनी म्हणजे खूप स्वतःला कृतकृत्य मानलं. मग आता ते दर्शन झाल्यानंतर पुढे काय घडलं, तर आता जे नंद बाबा आहेत, तर त्यांच्याशी जे आहे अक्रूरांची भेट घडली. म्हणजे काय की नंद बाबा जेव्हा आले, तर त्या दोघा बंधूंनी काय केलं, बलरामजींना आणि कृष्ण म्हणजे कृष्णांनी प्रेमाने आलिंगन केलं. जे अक्रूर जे आहेत त्यांना, आणि मग त्यांना आसन प्रदान केलं, त्यांचं पादप्रक्षालन केलं. मग त्यांना मधुपर्क आणि इतर म्हणजे वस्तू अर्पण केल्या. अशा पद्धतीनं अक्रूरांचं त्यांनी स्वागत केलं. श्रीकृष्ण बलरामांनी त्यांना एक गाय दान केली. आणि मग हे सगळं झाल्यानंतर स्वादिष्ट पक्वानांचं त्यांना भोजन त्यांनी करवलं. आणि मग अक्रूरांनी भोजन केलं, मग बलरामांनी त्याला तांबूल दिला. म्हणजे अशा सुंदर पद्धतीने त्यांचं आदरातिथ्य केलं. आता हे मी वर्णन का करते, तर एखादा अतिथी आल्यावर भगवान यांनी किती सुंदर आदरातिथ्य केले पहा. अशा पद्धतीचं आपल्या घरी अतिथी आल्यावर एखाद्या वैष्णवाने त्यांचं आदरातिथ्य करणं अपेक्षित आहे. म्हणजे काय, की भगवान श्रीकृष्णांनी अतिथी सत्काराच्या पद्धतीचं यथायोग्य पालन केलं. म्हणजे वेदाज्ञ काय आहे, अतिथी आपला शत्रू जरी असला तरी त्याचं आदरातिथ्य केलं जावं आणि त्याला यजमानांकडून कोणताही धोका होण्याचं भय असू नये. मग अशा पद्धतीने त्याचं आदरातिथ्य केल्यानंतर नंद महाराजांनी त्यांना विचारलं की आपण कंसाच्या आश्रयाला आहात हे मी जाणतो. कंस हा भयंकर असुरी प्रवृत्तीचा आणि महाक्रूर आहे. मग आता म्हणजे भविष्यात तो कधीतरी म्हणजे त्यांनी म्हणजे तो कधीतरी तो क्रूर होणारच. आणि त्याचं संरक्षण म्हणजे कसं आहे, की कसायानं प्राण्यांना दिलेलं संरक्षण. म्हणजे कसाई काय करतो, जोपर्यंत तो त्याचा लाभ असतो म्हणजे होणार असतो तोपर्यंत त्या प्राण्यांना जीवदान देतो. पण ज्या वेळेला म्हणजे त्याचा आता त्याला त्या प्राण्यांना मारून पैसे मिळणार असतात, त्यावेळेला तो काय करतो, त्या प्राण्यांना जो आहे तर तो मारून टाकतो. म्हणजे कसाईच आहे तो.
म्हणजे तोपर्यंत, म्हणजे जोपर्यंत त्याचा लाभ आहे आणि त्या प्राण्यांना मारून त्याला पैसे मिळणार आहेत तोपर्यंतच तो त्यांना संरक्षण देतो, आणि ज्या वेळेला ते वेळ येते तेव्हा त्यांना मारून टाकतो तो. मग तसंच अक्रूराला काय म्हणतात नंद बाबा, की कंसाचं संरक्षण म्हणजे कसं आहे, एखाद्या कसायनं प्राण्यांना दिलेलं संरक्षण आहे. ते काही खरं संरक्षण म्हणू शकत नाही, त्याच्यात त्याचा लाभ असतो म्हणून तो संरक्षण देत असतो. मग तो भविष्यात कधीतरी त्यांना ठार मारणारच असतो. मग कंस इतका स्वार्थी आहे की त्याने स्वतःच्या बहिणीची बालकं सगळी ठार मारलीत. तेव्हा मथुरावासींचं चांगल्या रीतीनं पालन पोषण म्हणजे तो करणार, त्याच्यावर मी कसा विश्वास ठेवू, म्हणजे मी कसं काय पाठवून देऊ मुलांना. म्हटल्यावर मग अशा पद्धतीने नंद महाराजांनी अक्रूराकडे आपलं म्हणणं मांडलं. मग जेव्हा अशा पद्धतीचं त्यांचा म्हणजे बोलणं झालं, मग त्यावेळेला ह्याच्यातून आपण काय समजून घ्यायचं, तर शासकीय नेते किंवा अधिकारी जेव्हा स्वार्थी असतात किंवा आपल्या स्वार्थात स्वारस्य ठेवणारे असतात, तेव्हा त्यांच्याकडून आपण जनकल्याणाची अपेक्षा ठेवूच शकत नाही. तर अशाच पद्धतीचं आपण वातावरण कलियुगामध्ये पाहतो पहा. आणि अशाच पद्धतीचा कंस जो होता, तर त्याचं जे आचरण होतं ते होतं, आणि हे सगळं जाणत होते. मग नंद महाराजांनी ही सगळी चर्चा केली. मग रात्रभर विश्रांती घेतल्यानंतर बलराम आणि जे श्रीकृष्ण ते रात्रीच्या भोजनासाठी निघून गेले. मग आता जे अक्रूर जी आहेत तर त्यांना भेटण्यासाठी कंस आणि म्हणजे कंसाने अक्रूरजींना जे आहे तर ते श्रीकृष्ण बलरामजींना आणण्यासाठी पाठवलं होतं. आणि मग श्रीकृष्ण बलरामांनी काय केलं, आपलं भोजन उरकलं दुसऱ्या दिवशी आणि ते अक्रूरांकडे गेले आणि त्यांनी त्यांना विचारलं की कंसाचं आचरण कसं आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे कसं आहे हे त्यांना विचारायचं होतं, आणि त्यासाठी कंसाची भावी योजना काय आहे. अशा पद्धतीने त्यांनी प्रश्न विचारले. म्हणजे आपला मामा जो कंस आहे तो राज्याचा प्रमुख असला आहे, आणि त्याच्या शासन पद्धतीमध्ये खूप दोष आहे, आणि त्यामुळं माझ्या पित्याला केवळ मी आणि त्यांचा पुत्र असल्यामुळे अधिक क्लेश भोगावे लागतात, म्हणजे आणि इतरही अनेक पुत्रांना म्हणजे प्राणाला मुकावं लागले, हे सगळं जाणत होते कृष्ण. आणि म्हणून ते म्हणाले, अक्रूर काका तुम्ही मला सांगा की तुम्ही वृंदावनामध्ये कशासाठी आला आहात आणि तुमच्या येण्याचा हेतू काय आहे, हे त्यांनी विचारलं. मग अक्रूराने सांगितलं की नुकताच कंसाने वसुदेवाला सुद्धा ठार करण्याचा प्रयत्न केला. आणि मग नारद मुनींनी कंसाला श्रीकृष्णाविषयीचं गुपित सांगितलं होतं की श्रीकृष्ण हे वसुदेवांचे पुत्र आहेत आणि नंद महाराजांच्या घरी लपवून ठेवले होते. मग हे गुपित कंसाला समजल्यामुळे ज्या काही घटना मथुरेत घडल्या त्या सर्व घटना अक्रूरानं म्हणजे श्रीकृष्णांना कथन केली. आणि मग कंसाच्या भावी योजनेविषयी पण त्यांनी सूचना दिली श्रीकृष्णांना. आणि मग नारद मुनी कंसाला कसे भेटले, श्रीकृष्णांनी म्हणजे श्रीकृष्णांना जन्म झाल्यावर मथुरेहून गोकुळेला कसं नेलं होतं, मग कंसाने सगळे असुर कसे पाठवले, मग श्रीकृष्णांनी कसे ठार मारले. आणि मग श्रीकृष्णांना हे पण त्यांनी सांगितलं की नारदांनी कंसाला कसं सांगितलं की आपण देखील कंसाकडून कसे नियुक्त झालो आहोत. म्हणजे हे सगळं सगळं म्हणजे का कंसाकडे ते कंसाच्या दरबारी नियुक्त झाले होते अक्रूरजी, हे सुद्धा त्यांनी सगळं अक्रूरजींनी त्यांना कथन केलं. आणि वृंदावनात येऊन मथुरेला घेऊन जाण्याचा हेतू पण सांगितला. म्हणजे कंस जो आहे तर त्याच्या सगळ्या योजना सगळं म्हणजे सगळं काही त्यांनी श्रीकृष्ण बलरामांना सांगितलं. म्हणजे कशा पद्धतीनं कंस हा कुशल आहे सगळ्या योजना आखण्यात अशा म्हणजे घातकी योजनांमध्ये. आणि हे सगळं त्यांनी त्याच्या योजनांचं सगळं कथन केल्यावर मग श्रीकृष्ण बलराम जे आहेत तर त्यांच्या चेहऱ्यावर त्यांनी स्मित पाहिलं. मग श्रीकृष्ण आणि बलरामांनी नंद महाराजांना सांगितलं की सगळ्या गोपांना आणि बालकांना धनुर्यज्ञ नावाच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी मथुरेला येण्याचं आमंत्रण दिले. म्हणजे कंसाने असा देखावा केला होता की धनुर्यज्ञ नावाचा उत्सव ठेवला होता आणि कृष्ण बलराम यावे यासाठी त्यांनी सगळ्या गोप बालकांना निमंत्रण दिलं होतं. मग सर्वांनी उत्सवात भाग घ्यावा अशी कंसाची इच्छा होती. मग श्रीकृष्णांकडून अशी बातमी कळल्यावर नंद महाराजांनी सगळ्या गोपांना बोलवून घेतलं आणि राजाला समारंभात म्हणजे कंसाला उपहार देण्याचे दूध दुधाचे पदार्थ असं सगळं जमवायला सांगितलं. मग नंद महाराजांनी वृंदावनातल्या कोतवालाला देखील दौंडी पिटून सगळ्या वृंदावनवासी जनांनी कंसाचा हा मोठा धनुर्यज्ञ आहे तो पाहायला जायची योजना आखली. अशा पद्धतीने सगळ्यांनी सकाळी निघायची तयारी केली. मग मथुरेला जाण्यासाठी बैलगाड्या गायींना बरोबर न्यायची व्यवस्था झाली. म्हणजे अशा पद्धतीने आता अक्रूर श्रीकृष्ण बलराम यांना घेऊन मथुरेला जाणार म्हटल्यावर सगळ्या गोपी झाल्या चिंतातुर. ते चित्रात पहा. ही खूप सुंदर लीला आहे, तर आपण ती व्यवस्थित अभ्यास करू. तर इतक्या त्या दुःखी झाल्या की दुःख वेगाने त्यांचे चेहरे काळे पडले. त्यांचे श्वास अडखळायला लागले, त्यांची हृदय धडधडायला लागली.
म्हणजे आता जाणार म्हटल्यावर त्या विरह भावनेनं त्यांचं हृदय जास्त धडधडू लागलं. त्यांचे केस मोकळे, त्यांची वस्त्र शिथिल पडली, म्हणजे त्यांचं आपल्या शृंगाराकडे काही लक्ष नाही. अशा पद्धतीने त्या गोपी घरकामात काही संलग्न होत्या. मग त्यांना कळलं की श्रीकृष्ण बलराम मथुरेला जाणार म्हटल्यावर त्यांची अवस्था अशी झाली की मृतवत झाल्याप्रमाणेच, म्हणजे मृत्यूचं आमंत्रण येताना जसं मनुष्य सगळ्या गोष्टी विसरतो ना, अशी त्यांची परिस्थिती झाली. आणि काही गोपींना जेव्हा कळलं श्रीकृष्ण जाणार, तेव्हा ते विरहाने म्हणजे मूर्छितच झाले. म्हणजे इतकं सुंदर श्रीकृष्णांचं हास्य, त्यांनी केलेली बोलणी, त्यांचं स्मरण, म्हणजे हे सगळं आठवून त्या दुःखाने प्रत्यक्ष कृष्ण आहेत तिथे बरं का अजूनही वृंदावनामध्ये, पण त्या व्याकुळ झाल्या. मग आता गोपीजण ज्या सगळ्या आहेत त्या एकत्र गोळा झाल्या आणि श्रीकृष्णांच्या विचारात त्या घडल्या आणि इतक्या त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहत होत्या. मग त्या ज्या आहेत म्हणजे त्यांना दुःख झालं आणि श्रीकृष्णांच्या पासून आम्हाला तुम्ही वंचित करतात म्हणून त्यांनी नियतीला दोष दिला. आणि हे जे नंदनंदन फार क्रूर आहेत, आम्हाला सोडून का चाललेत, अशा पद्धतीनं म्हणजे त्यांच्या भाव जे आहेत तर ते त्या प्रेमापोटी उमटले. मग आता तिकडे गेल्यावर ते तिथल्या तरुण मुलींना पाहून आम्हाला विसरून जातील, अशा पद्धतीनं सुद्धा त्यांच्या मनात विचार आले. पण श्रीकृष्ण परत वृंदावनात येतील, ते मथुरेच्या मुलींची काही संगती सोडणार नाहीत असा विचार करायला लागल्या त्या. आणि मग जेव्हा श्रीकृष्ण मथुरेच्या रस्त्यावरून निघाले म्हणजे असतील त्यावेळेला मथुरेच्या स्त्रिया तरुण मुली त्यांना पाहतील आणि मग श्रीकृष्ण तर गुणांचा भांडार आहे. मग कृष्ण तिकडेच म्हणजे हरवून जातील, विसरून जातील आपल्याला आणि आपण तर वाट पाहत राहू, असे ते विचार करायला लागले. आणि या विचारात असताना म्हणजे काय घडलं की जेव्हा मथुरेला श्रीकृष्ण निघणार तेव्हा निघण्यापूर्वी गोपी रात्रभर रडल्या. आणि जेव्हा सूर्योदयाबरोबर अक्रूरांनी स्नान उरकलं आणि रथ आपला जोडला आणि इथे निघाले पहा ते जायला, तर त्यावेळेला दुधाच्या पदार्थांचे मोठमोठे माठ भरून गाड्यावर म्हणजे त्यांनी चढवले, दही दूध गोपानी. या गोपीजनांना काही जाणं शक्यच नव्हतं. आणि म्हणून गोपीजनांनी काय केलं, प्रार्थना केल्या की वादळ पाऊस येऊन तुम्ही काय करा, श्यामसुंदरला मथुरेला जाऊच देऊ नका. म्हणजे कसं प्रेम असतं पहा, शुद्ध प्रेम, की दिव्य स्तरावरचं प्रेम. मग आता गोपींनी काय केलं, श्रीकृष्णांचा रथ ज्या मार्गाने मथुरेला जाणार होता तो रस्ता अडवून धरायचा विचार केला. हा, आणि मग त्यांनी काय केलं की गोपी श्रीकृष्णांच्या रथाच्या मार्गावर जाऊन उभे राहिले. सगळे गोपी असे जायला चालले, नंद महाराज बैलगाड्यातून आणि श्रीकृष्ण बलरामजींच्या रथामागून मथुरेला निघाले होते. मग त्यांनी काय केलं की त्या रथाभोवती गोळ्या झाल्या आणि अत्यंत करुण नजरेने पाहायला लागल्या कृष्णांकडे. गोपींची अवस्था पाहून श्रीकृष्ण पण दुःखी झाले आणि त्यांनी रथ अडवला. म्हणजे त्या रथा म्हणजे जो रथ होता तिथे समोर तशाच उभ्या राहिल्या आणि रथा म्हणजे मार्गावर त्या तशाच म्हणजे आडव्या पडल्या. मग त्यांना श्रीकृष्णांनी सांगितलं की त्यांचं म्हणजे मन वळवायचा प्रयत्न केला की तुम्ही असं काही करू नका आणि दुःखी होऊ नका. त्यांनी सांत्वन केलं कृष्णांनी. आणि मग गोपींना त्यांनी मधुर शब्दात म्हणजे त्यांचं मन वळवायचा प्रयत्न केला, पण त्यांचं समाधान नाही झालं. त्या उठून उभ्या राहिल्या आणि त्या जिथे उभ्या होत्या तिथेच उभ्या राहिल्या. मग अक्रूरांनी काय केलं, पश्चिमेच्या बाजूने रथ काढला, म्हणजे त्या ज्या बाजूला उभ्या होत्या इथे चित्रात पहा, तर त्यांनी दुसरीकडे वळवला पहा. म्हणजे पूर्वेकडे रथ निघाला होता तर त्यांनी पश्चिमेच्या बाजूला रथ वळवला आणि मग रथ जसा जसा पुढे गेला तसे गोपी म्हणजे ज्या आहेत त्या तिथेच उभ्या राहिला. म्हणजे जोपर्यंत रथाचा ध्वज दिसत नव्हता, आकाशात धूळ उडत होती, तोपर्यंत त्या जड चित्ताने तिथेच उभ्या होत्या. म्हणजे श्रीकृष्ण आता परत येणार नव्हते आणि नारद मुनींनी आधीच वर्तवलं होतं आणि त्या जड अंतःकरणाने परत गेल्या. आणि त्यानंतर गोपीजनांची कधी भेट झाली श्रीकृष्णांची आणि बलरामजींची किंवा गोपीजनांची कधी भेट झाली, तर 100 वर्षांनी भेट झाली, आपण हे पाहतो कृष्ण कथेमध्ये येतं पुढे. तर आता अक्रूरजी आणि बलरामजी हे दुसऱ्या चित्रातले आपण लीला अभ्यासणार आहोत. तर अक्रूर बलराम यांच्या सोबत म्हणजे श्रीकृष्णांना घेऊन निघाले होते. मग आता मोठ्या वेगाने ते यमुनेच्या तीराकडे प्रवास केला बरं का. मग आता त्यांच्या मनात काय आलं, यमुनेत स्नान करून म्हणजे प्रत्येक जण आपल्या पापकर्माचं म्हणजे जे फळ आहे ते नष्ट करू शकतो. आणि म्हणून यमुनेच्या तीरावर त्यांनी काय केलं अक्रूरजींनी, यमुना ही काय आहे तर म्हणजे भगवान म्हणजे जे आहेत तर म्हणजे यांचीच कृपा असल्यामुळे यमुना मैया तिथे वाहते. आणि मग अशी जी यमुना मैया आहे तर म्हणजे भगवानांच्या कृपेमुळे ती अत्यंत म्हणजे अशी सुंदर अशा पद्धतीनं तिचं जे तिथून विचरण आहे ते होत असतं वृंदावनातून. आणि मग तिच्या तीरावर असे छायादार विशाल वृक्ष आहेत. मग तिथे एका वृक्षाखाली अक्रूराने रथ थांबवला
आणि मग आता श्रीकृष्ण आणि बलरामाने काय केलं, आपलं जे आहे मुख प्रक्षालन केलं, स्नान केलं तिथे. आणि मग यमुनेचं छान पाणी त्यांनी प्यायलं. म्हणजे यमुना नदी नेहमी भगवानांच्या सेवेमध्ये तत्पर असते. आणि मग ते रथात येऊन बसले दोन्ही बंधू. मग अक्रूराने काय केलं, ते दोन बंधू रथात येऊन बसले, यमुना स्नानासाठी त्यांची आज्ञा घेतली. हा अक्रूर आहे. इथे हे अक्रूर जी आहे का. आणि हे रथामध्ये या विशाल वृक्षाखाली त्या चित्रात पाहूया, हे दोन बंधू म्हणजे कृष्ण आणि बलराम इथे बसलेत, स्नान करून येऊन तिथलं यमुना जल पिऊन येऊन बसलेत. आणि मग त्यांनी स्नानासाठी काय केलं, त्यांची आज्ञा घेतली. आणि तो जो वैदिक विधीप्रमाणे मनुष्य काय करतो, नदीत स्नान केल्यानंतर आपल्या कटीपर्यंत पाण्यात उभं राहून त्यांना गायत्री मंत्र, म्हणजे जे पुरुष असतात ते काय करतात, गायत्री मंत्राचा जप करतात. जेव्हा नदीत स्नान करतात, स्नान झाल्यानंतर कटीपर्यंत म्हणजे कमरेपर्यंत पाण्यात ते थांबून गायत्री मंत्राचा त्यांनी जप करायचा असतो. मग अक्रूराने स्नान केलं आणि तो यमुनेत उभा राहिला. आणि त्याच वेळेला अचानक त्याला यमुना जळामध्ये, म्हणजे यमुनेचं हे जे पाणी आहे तर त्याच्यामध्ये श्रीकृष्ण बलरामजींचं दर्शन घडलं. तिथे दर्शन घडले, कसं पहा, किती सुंदर दर्शन घडले पहा. त्यांना म्हणजे त्यांना तिथे जळात पाहून अक्रूराला मोठा अचंबा वाटला. म्हणजे तिकडे तर श्रीकृष्ण बलराम इथे रथात बसले, आणि इथे भगवान जे आहे त्यांचं शेषशाही, शेष म्हणजे कोण आहेत, बलरामजी. तर ते शेषाच्या रूपात बलरामजींचं दर्शन, आणि श्रीकृष्ण जे आहेत ते चतुर्भुज विष्णू रूपात. तर असं सुंदर दर्शन त्यांना घडलं पहा. आणि सगळे देवदेवता त्यांना दिसतात. तर अशा पद्धतीचं दर्शन त्यांना घडलं. आणि ते पाहतात तर तिकडे तर रथात दोघे बंधू बसलेले दिसतात. आणि इकडे यमुनेच्या जळामध्ये तर इथे बलरामजी शेषशाही रूपामध्ये, आणि इकडे कृष्ण विष्णू चतुर्भुज विष्णू किंवा नारायण रूपामध्ये दर्शन झालं. तर त्यांना फार संभ्रम निर्माण झाला. म्हणजे की जळातून बाहेर येऊन त्यांनी त्वरित मुलं कुठे आहेत पाण्यासाठी रथाकडे आले. रथाकडे जाऊन पाहिले तर तिथे कृष्ण बलराम रथामध्ये विराजमान आहेत. हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. पुन्हा त्यांनी काय केलं, यमुनेत जाऊन पाहिलं. म्हणजे जळात जे दर्शन झालं तो भ्रम होता की काय, अक्रूराला समजेना. म्हणून त्यांनी काय केलं, खात्री करण्यासाठी पुन्हा यमुनेत गेले. पुन्हा तिथे गेल्यावर पुन्हा श्रीकृष्ण बलराम यांचं अशा पद्धतीनं त्यांना दर्शन झालं. म्हणजे असंख्य देवदेवता, सिद्ध, चारण, गंधर्व यांचं दर्शन झालं. आणि ते सगळे श्रीकृष्णांच्या चरणी काय करत होते, प्रणाम करत होते. आणि हजारो फणा असलेले अनंत शेष म्हणजे यांचं दर्शन. म्हणजे अशा पद्धतीनं भगवान शेषांनी काय केलं होतं, नील वस्त्र परिधान केली होती. त्यांचे कंठ श्वेत होते. आणि अशा शुभ्र कंठामुळे म्हणजे एखादा पर्वत कसा असतो बर्फाच्छादित, असं शेष शय्येवर म्हणजे जे भगवान आहेत चतुर्भुज विष्णू रूपात, ते त्यांनी काय केलं होतं, शयन केलं होतं. आणि असं सुंदर दर्शन, म्हणजे श्री बलराम हे शेषनाग झाले होते आणि श्रीकृष्ण महाविष्णू झाले होते, असं अक्रूरांनी हे सुंदर दर्शन केलं पहा. असं इथं म्हणजे चित्रात पहा आपण सगळ्यांनी. आणि मग अक्रूरला भगवानांचं इतकं सुंदर दर्शन झालं की चतुर्भुज भगवान अतिशय मधुर स्मित करत होते. आणि त्यांची सगळी कृपा दृष्टी जी आहे ती अक्रूरावरती होती. आणि त्यांची म्हणजे अशी सुंदर नासिका, विशाल वक्षस्थळ, आकर्षक कर्ण, आणि असे तांबडे ओठ हे पाहून म्हणजे ते इतके सुंदर होते भगवान. आणि त्यांचं जो सुंदर वर्णन येतं. तर त्यांनी अशा पद्धतीनं सुंदर दर्शन जे आहे ते भगवान यांचं केलं पहा. आणि अक्रूर संभ्रमात जेव्हा पडले होते तेव्हा संभ्रम दूर होऊन त्यांनी काय केलं, भगवान यांना ते नतमस्तक झाले आणि त्यांनी हात जोडले आणि गदगद स्वराने भगवान यांची स्तुती केली. अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर त्यांची स्तुती केली अक्रूराने, प्रार्थना पण केल्या. आणि भगवान यांना ते शरण गेले. असं सुंदर दर्शन जे आहे तर ते यमुनेच्या जळामध्ये भगवान यांनी दिलं. जे अक्रूर जे आहेत त्यांना, आणि अशी सुंदर लीला केली पहा. आता आपण पुढच्या लीलेवर जाऊ. मग याच्यातून आपण काय शिकायचं, एकूण मेसेज काय, तर जे शुद्ध भक्त असतात त्याने हीन दीन भावामध्ये भगवत दर्शनासाठी असलेले असतात, भगवत सेवेसाठी असलेले असतात. म्हणजे भक्त म्हणून आपला भाव कसा पाहिजे, हीन दीन हवा. आणि आपण भगवत सेवेसाठी, भगवत दर्शनासाठी, भगवानांच्या म्हणजे कृपा आशीर्वादासाठी सदैव लालायत असलं पाहिजे, असुसलेलं असलं पाहिजे. आणि अशी जेव्हा आपली परिस्थिती येते, अशी जेव्हा आपली मनस्थिती बनते, त्यावेळेला काय होतं, भगवान जे ते आपल्यावर कृपा करत असतात. मग हे जे आहे आपण अक्रूरांच्या उदाहरणातून शिकलो. मग अशा पद्धतीचा अक्रूरांसारखा भाव, अक्रूरांसारखी तळमळ, अक्रूरांसारखा हीन दीन भाव, अक्रूरांच्या सारखी
भगवान यांना भेटण्याची तळमळ, भगवानांचे दर्शन म्हणजे मिळावं यासाठीची तृष्णा आपल्यामध्ये निर्माण व्हावी, यासाठी आपण भगवानांच्या चरणी ह्या लीलेतून प्रार्थना करूया. म्हणजे अशा पद्धतीचा भक्ताचा हीन भाव आणि भगवानांना भेटण्याची, त्यांच्या दर्शनाची तृष्णा आपल्यामध्ये जागृत होऊ दे, अशा पद्धतीची आपण बलरामजींच्या चरणी, श्रीकृष्णांच्या चरणी प्रार्थना करायची. जेव्हा जेव्हा ही लीला ऐकतो आणि अक्रूरांनी जशा सुंदर सुंदर प्रार्थना केल्या, भगवत स्तुती केली, तशा पद्धतीने आपण भगवत स्तुती करायचा प्रयत्न करत. भगवान तसे स्तुती जे आहेत तर त्या त्यांना आवडतात आणि भगवान जे आहेत तर ते स्तुती ऐकून जे आहेत ते प्रसन्न होतात आणि त्यामुळे अशा सुंदर सुंदर स्तुतीरूप प्रार्थना आपण अक्रूरजींच्या सारख्या करायचा जेव्हा प्रयत्न करू, तेव्हा निश्चितच काय होईल, भगवानांची कृपादृष्टी किंवा कृपा कटाक्ष आपल्यावरती देखील म्हणजे येईल किंवा आपल्याला देखील कृपा आशीर्वाद मिळतील. मग हा धडा आपण या लीलेतून घ्यायचा किंवा गोपीजनांसारखा गोपीजनांसारखी विरह भावना, त्याला विप्रलंब भावना म्हणतात. तर अशा पद्धतीचा विरह भाव एका भक्ताच्या हृदयामध्ये प्रकटला पाहिजे. गोपीजनांसारखं रात्रभर म्हणजे त्या रडत होत्या, तर अशा पद्धतीने कृष्ण मला कधी भेटतील, कृष्णांच्या म्हणजे जे मुखकमल आहेत त्यांच्या दर्शनाविना, कृष्णांच्या विग्रहांच्या दर्शनाविना आपला दिवस, क्षण, तास सुद्धा गेले नाही पाहिजे. अशा पद्धतीचं ज्या वेळेला आपली म्हणजे हृदयाची भावना, हृदयामध्ये भावना जागृत होईल, तेव्हा निश्चित आणि निश्चित आपल्या हृदयामध्ये कृष्ण प्रेम प्रकटेल, हो की नाही. तर हे आपण या गोपींची जी भेट आहे किंवा त्यांनी कशा पद्धतीने रथ अडवला किंवा अक्रूरांची जी भेट आहे, तर ह्या लीलेमधून आपण अशा पद्धतीने आपला भक्तिभाव कसा जागृत होईल भगवानांच्या विषयी, असे प्रयत्न करायला आपण शिकूया. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढची स्लाइड घेऊया. आता भगवान जे आहेत ते मथुरेमध्ये पोहोचले. मग तिथे आता भगवान जेव्हा मथुरेमध्ये पोहोचले तर ते इतके सुंदर होते दोन्ही बंधू दिसायला, की त्यांनी मथुरेत प्रवेश केल्यावरती जे आहेत त्यांनी अक्रूरजींना काय सांगितलं, की आता तुम्ही म्हणजे जा, तुमच्या घरी जा. त्यांनी सांगितलं. कृष्ण बलराम जे आहेत तर त्यांच्या म्हणजे आगमनाची सगळे मथुरावासी वाटच पाहत होते आणि प्रवेशद्वाराजवळ रथ पोहोचल्यावर कृष्ण बलराम रथातून खाली उतरले आणि त्यांनी अक्रूरांना निरोप दिला, तर तुम्ही तुमच्या घरी जा म्हणजे. काकांना त्यांनी सांगितलं की तुम्ही आता घरी जा आणि आम्ही नंतर आमच्या वृंदावनवासी मंडळींसोबत मथुरेत जाऊ. मग म्हणजे अक्रूर काय म्हणाले की मी तुम्हाला काही सोडून एकटाच मथुरेत नाही जाऊ शकत, मी तुमचा सेवक आहे. म्हटल्यावरती मग त्यांनी सांगितलं की आपण तुमच्या म्हणजे तुम्ही सगळे तुमचे जे थोरले बंधू आणि म्हणजे जे गोप बालक आहेत त्यांच्यासोबत माझ्या घरी या आणि माझं घर ते पवित्र करून टाका. आपल्या चरण कमलांच्या धुळीमुळे काय होईल, माझं घर पवित्र होईल, अशी त्यांनी प्रार्थना केली. मग आता हे ऐकल्यावर भगवान काय म्हणाले की माझे थोरले बंधू बलराम तुमच्या घरी यांच्यासह मी येईल, पण यदुवंशाचे माझे शत्रुत्व करणारे जे काही असुर आहेत त्यांना ठार मारल्यावरच मी तुमच्या घरी येईन, अशा पद्धतीने कृष्णाने उत्तर दिले. आणि मग अशा पद्धतीने मी माझ्या सगळ्या नातेवाईकांना तर संतुष्ट करणार आहे असं त्यांनी सांगितलं. आणि मग अक्रूर जे आहे तर ते कसे आहेत, भगवानांचे दास आहेत, तर भगवानांची अवज्ञा ते करू शकत नाही. मग त्यामुळे ते एकटेच कंसाकडे गेले आणि कंसाला त्यांनी श्रीकृष्णाचं आगमन झालंय आणि हे सांगितलं आणि मग ते आपल्या घरी निघून गेले. मग अक्रूर निघून गेल्यावर तर श्रीकृष्ण बलराम आणि ते गोप बालक आहे तर त्यांनी आता काय केलं, शहरामध्ये इथे चित्रात पहा, शहरामध्ये शहराची शोभा पाहण्याच्या इच्छेनं मथुरा नगरीत प्रवेश केला. मग आता मथुरेची सगळं त्यांनी तुंग प्रवेशद्वार पाहिलं, संगमरवरी पाषाणाने बांधलेले दरवाजे पाहिले, काही दरवाजे शुद्ध सोन्याचे होते, फुलांनी गच्च भरलेली म्हणजे वृंदावनासारखी सुंदर सुंदर उद्यानं होती, उपवनं होती आणि पूर्ण शहराला खंदकाचा वेढा होता. त्यामुळे शत्रू सहजासहजी काही आत प्रवेश करायचा नाही, असं सुंदर वर्णन आहे. पाहिजे ते फिरतात तर छान छान महाल आहेत, असे महालावरती मयूर बसलेले आहेत, असं सुंदर सुशोभित शहर होतं. आणि मग आता तिथून ते फिरू लागले होते आणि सगळ्याच दरवाज्यांच्या वर छान तोरणं लावलेली होती, सजावट केलेली होती. मग दरवाज्याभोवती दही, चंदन, फुलं मिश्रित जेल शिंपडलं होतं, असे सुंदर सुवास होते. आणि मग कृष्ण बलराम गोपबालक मथुरेत आल्याची बातमी पसरली तेव्हा त्यांना पाहण्याच्या इच्छेने सगळेजण, सगळ्या स्त्रिया, तरुण मुली आपल्या घरांच्या गच्च्यावर चढून उभ्या राहिल्या आणि त्यांना पाहत होत्या.
अशा पद्धतीचं वातावरण होतं. मग आता जेव्हा ते दोघे बंधू मथुरेच्या रस्त्याने आले तेव्हा तिथे एक ब्राह्मण आला सर्वात पहिल्यांदा. त्यांनी काय केलं, चंदन जल फुलं घेऊन आला आणि त्यांचं मथुरेत स्वागत केलं आणि त्यांच्या गळ्यामध्ये त्यांनी हार घातले. त्यांच्या गळ्यामध्ये जे हार आहेत तर ते त्यांनी घातले आणि मग त्यानंतर पुढे मग कृष्ण बलराम आहेत तर ते पुढे चालले. मग एक धोबी आला बरं का. तर या धोब्यासोबतची लीला आपण समजून घेऊ. तो धोबी आला कपडे धुण्याचं रंगवण्याचं काम करायचं. मग श्रीकृष्णांनी त्या धोब्याला वस्त्र मागितलं. मग त्या धोब्यानं सांगितलं की मी तुम्हाला उत्तम उत्तम वस्त्र देईन. मग त्याला कृष्ण बलराम हे कोणी याचक नाहीयेत आणि त्यांना काही वस्त्रांची गरज नाही हे माहिती होतं. म्हणजे पण अशा म्हणजे अशी जेव्हा कृष्णांनी विनंती केली की तू मला सुंदर सुंदर वस्त्र दे, तर त्यावेळेला तो धोबी होता तो कंसाच्या खाजगीतला नोकर होता. मग त्याला कृष्णांची मागणी नाही आवडली. आधी तो म्हणाला, त्याला वाटलं हे साधेच कोणीतरी आहेत म्हणून त्यांनी सांगितलं तुम्हाला छान छान वस्त्र देईन अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. पण त्याला जेव्हा कळलं की कृष्ण खरोखरच मागतायत सुंदर सुंदर वस्त्र, खरं तर कृष्णाने या सगळ्याची गरज नाही, पण त्यांनी जेव्हा मागणी केली तर त्याला ते आवडलं नाही, कारण तो कंसाचा नोकर होता, कंसाच्या अगदी खाजगीतला. आणि मग कृष्णांनी म्हणजे ज्याला सांगितलं की तू जर मला वस्त्र दिलीस तर तुला मी सगळ्या प्रकारचं सुख देईन असं सांगून सुद्धा त्यांनी दिलं नाही. कृष्णांना वस्त्र किंवा काही दिलं नाही. कंसाचा नोकर असल्यामुळे त्याला हेही कळलं नाही की कृष्णांचं वरदान आपल्याला लाभेल आणि त्याला अत्यंत राग आला आणि कृष्णांचं त्यानं मागणी फेटाळली आणि कंसाच्या वस्त्राची तू मागणी करतोस असं म्हणून म्हणजे तो क्रोधित झाला. आणि पुन्हा राजाकरता आणलेल्या वस्तू जर तुम्ही मागाल तर ठीक होणार नाही असं त्यांनी दमच भरला त्या दोघांना. तुम्हाला सरकारी अधिकाऱ्यांकडे शिक्षाच होईल आणि तुम्हाला कैदेतच टाकून मी तुमची फजितीच करेन अशा पद्धतीने त्यांनी दम भरला. मग धोब्याचा हा सगळा उपदेश ऐकून कृष्णांना खूप राग आला. त्यांनी काय केलं, आपल्या करंगळीने त्या धोब्याचं शिरच धडावेगळं करून टाकलं. तिथल्या तिथं तो धोबी गतप्राण झाला. म्हणजे काय की भयानक प्रसंगानंतर म्हणजे धोब्याचे नोकर जे होते ते काय केलं, त्यांनी हे सगळं बघितलं आणि म्हणजे ती वस्त्र तिथंच टाकून पळाले. मग श्रीकृष्ण बलरामांनी सगळी वस्त्र ताब्यात घेतली आणि आपल्या आवडीनुसार सगळी स्वतः वस्त्र परिधान केली, गोप बालकांना घातली आणि सुंदर वस्त्र परिधान करून ते इथून आता हे नगरीतून फिरत होते. मग आता ही जी लीला आहे ते जेव्हा म्हणजे आता ते असे नगरीतून फिरत होते, मग हळूहळू ते यज्ञस्थळ जे होतं तर तिथं आले. आता कृष्ण आणि बलराम जे आहे तर ते फुलमाळ्याच्या घराकडून निघत असताना तिथं त्यांना एक कुबड निघालेली तरुण स्त्री दिसली. मग ती जी होती ती कुब्जा होती. मग तिचा उद्धार केला त्यांनी. आणि मग आता यज्ञस्थळावरील जे धनुर्भंग होतं म्हणजे तर तिकडे ते आता म्हणजे यज्ञस्थळ जे आहे तर तिथं धनुर्यज्ञ होता, तर तिथं आता धनुर्भंग म्हणजे काय, तर तिथं धनुर्भंग कसं होतं ते आपण अभ्यास करणार. तर आता श्रीकृष्णांनी यज्ञस्थळाची चौकशी केली. मग धनुर्याग नावाचा यज्ञ करण्याची तिथे व्यवस्था केलेली होती आणि इतकं मोठं धनुष्य ठेवलं होतं यज्ञवेदीजवळ की इथे चित्रात पहा सगळ्यांनी हे धनुष्य. तर हे जे म्हणजे भंग होणार होतं तर ते म्हणजे कृष्णांच्या हातूनच ते होणार होतं, कृष्ण बलरामजींच्या. आणि ते कसं होणार होतं ते पहा. तर त्या यज्ञवेदीजवळ मोठं धनुष्य ठेवलं होतं. धनुष्य आकाशातील इंद्रधनुष्य इतकं विशाल आणि अद्भुत होतं आणि त्या धनुष्याचं रक्षण करण्यासाठी कंसाने त्या यज्ञस्थळावर अनेक अनेक अधिकारी आणि रक्षक नियुक्त केले होते आणि श्रीकृष्ण आणि बलराम त्या यज्ञस्थानी गेले आणि सरळ त्या धनुष्याकडे गेले आणि त्यांनी त्या धनुष्य जवळ जेव्हा गेले तेव्हा तिथले जे संरक्षक होते त्यांनी धनुष्याजवळ येऊ नका असा इशारा केला, पण श्रीकृष्णांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि बळजबरीने ते पुढे गेले आणि विशाल धनुष्य आपल्या डाव्या हाताने त्यांनी उचलून धरलं आणि धनुष्यावर प्रत्यंचे चढवले आणि प्रत्यंचे ओढून एखाद्या हत्ती कसं शेतातलं ऊस सहज मोडून टाकतो तसं धनुष्याचे 2 तुकडे केले आणि हे जे धनुष्य आहे हे मोडून पडलं. तेव्हा त्याचा आवाजाने काय झालं म्हणजे इतका मोठा आवाज झाला की धरणी आणि आकाश सुद्धा कंपित झालं आणि तो ध्वनी कंसाच्या कानावर पडला आणि मग श्रीकृष्णांच्या या कृत्यामुळं ते राक्षस म्हणजे असुरी पद्धतीचेच त्याचे जे होते रक्षक जे होते म्हणजे असुरासारखंच त्यांचं सगळं चलनवलन होतं असे ते रक्षक होते, तर ते खवळले आणि हातातल्या शस्त्रानिशी यांना कैद करा, ठार मारा असं ओरडत ओरडत त्यांनी श्रीकृष्ण बलरामांना घेराव घातलाय. ते चित्रात पहा, त्यांनी घेराव घातला श्रीकृष्ण बलरामांना. मग हे सगळं बघितल्यानंतर
रक्षकांचा कपटी डाव ओळखला श्रीकृष्ण बलरामाने, त्या दोघांना क्रोध आला. मग त्यांनी काय केलं, त्या मोडलेल्या धनुष्याचे 2 तुकडे उचलून त्यांनी काय केलं, हे 2 तुकडे उचलले मोडलेल्या धनुष्याचे आणि त्यांना चोप द्यायला सुरुवात केली. आणि हे सगळं चालू असताना कंसाने काय केलं, त्या रक्षकांच्या मदतीसाठी अजून एक सैन्याची तुकडी पाठवली. श्रीकृष्ण बलरामांनी काय केलं, त्यांच्याशी पण लढाई केली आणि सगळ्यांना ठार मारून टाकलं. अशा पद्धतीची सुंदर लीला घडली. मग आता यज्ञस्थळातून पुढे न जाताच ते परत मागे फिरले आणि प्रवेशद्वाराजवळ आले आणि मग ते आपल्या मुक्कामाला निघून गेले. मग अशा पद्धतीने कंसाच्या नियम आज्ञांना न जुमानता त्यांनी मथुरेमधून आपलं जे फेरफटका आहे तो मारला. मग आता पुढे काय घडलं, तर आता श्रीकृष्ण बलरामांनी काय केलं, दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केलं आणि मग कुस्त्यांचा आखाडा होता तिथं आणि तिथं ढोलांचा गजर कानावर पडत होता. मग कुस्त्या पाहण्यासाठी ते चालले. दुसऱ्या दिवशी आखाड्याच्या प्रवेशद्वारावर गेले. कंसाने योजनाच केली होती की जिथं जिथं ते कृष्ण बलराम पोहोचतील तिथं तिथं त्यांना कसं मारता येईल अशा पद्धतीचं सापळा रचल्यासारखी म्हणजे योजनाच त्याच्या सगळ्या अशा होत्या. तर आता त्या आखाड्याच्या प्रवेशद्वाराजवळच कुवलया पीडित नावाचा प्रचंड हत्ती मावतासा उभा होता. आता त्या मावताने हत्तीला प्रवेशद्वारावर उभे करून मुद्दामच मार्ग अडवून ठेवला होता. म्हणजे अशा पद्धतीनं कंसाच्या योजना होत्या की जिथं तिथं पावलं पावली मृत्यू साक्षात म्हणजे उभा करून ठेवला होता कृष्ण बलरामांसाठी. पण म्हणजे मृत्यूच काय की ज्याचं भय देखील कापतं असे कृष्ण बलराम पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहे तर ते आहेत आणि त्यांचा विस्तार म्हणजे बलराम जे आहेत, तर त्यांना काय फरक पडणार होता, बिलकुलच काही फरक पडणार नव्हता आणि भगवान यांच्या लीलेचाच हा भाग होता. मग ते तिथे पोहोचले. मग त्या मावताचा कपटी डाव कृष्णांना लक्षात आला आणि मग त्यांनी हत्तीशी सामना करण्याआधी काय केलं, कृष्णाने आपली वस्त्र घट्ट बांधली आणि त्या मावताला ते म्हणाले की तू हत्तीला माझ्या मार्गातून बाजूला काढ, आम्हाला आत जाऊ दे. आमचा मार्ग जर अडवलास तर मी तुझ्यासह तुझ्या हत्तीला सुद्धा सदनाला पाठवीन, कृष्ण म्हणाले बरं का. मग आता श्रीकृष्णांच्या शब्दामुळे अपमानित झाल्यामुळे काय झालं की तो आधीच ठरवून होता की म्हणजे त्यांनी काही आपल्याला ललकारलं, या म्हणजे मावताने ठरवूनच ठेवलं होतं, या दोघांनी ललकारलं की त्यांच्यावर धावून जायचं. मग त्यामुळे हत्तीला त्याने पूर्वनियोजित म्हणजे योजनेप्रमाणे श्रीकृष्णांच्यावर हल्ला करायला चिथवलं. मग तो हत्ती त्यांच्यावर म्हणजे श्रीकृष्णांच्यावर हल्ला करण्यासाठी सरसावला. मग श्रीकृष्णावर धाव घेऊन त्याने सोंडेत पकडायचा प्रयत्न केला बरं का. चालेल. मग श्रीकृष्णांनी काय केलं, एकदम चलाकपणे ते त्याच्या मागील बाजूला गेले आणि दोन्ही पायांमध्ये ते लपले आणि मग हत्तीनं जेव्हा मागे वळून त्यांना सोंडीत पकडण्याची चपळाई करायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी त्याचं शेपूट पकडलं आणि अशा पद्धतीनं हत्तीला अडकवून त्यांनी ओढायला सुरुवात केली. म्हणजे गरुड कसं सर्पाला ओढत नेतो तसं कुवल्या पिढाला त्यांनी 50 हात दूर ओढत नेलं शेपटीला पकडून. इतकी ताकद जी आहे ती कृष्णामध्ये होती आणि मग तो क्रोधाने अजून जोरात झेपवला आणि माऊत आणि तो कुवलया पीडित अजून चवताळले आणि कृष्णावर धावून गेले. मग जेव्हा दुष्ट माऊत खाली पडला म्हणजे सोंड पकडून कृष्णाने ओढली आणि त्या मावताला खाली पडला आणि मग तो दुष्ट माऊत खाली पडला तेव्हा त्यांनी काय केलं, हत्तीचा एक दात उपटला आणि त्याच दाताने त्यांनी त्या मावताला मार देऊन ठार मारलं आणि तो हस्तिदंत खांद्यावर घेतला. आणि त्याचबरोबर बलरामजींनी काय केलं, दुसरा दात उपटला आणि तो खांद्यावर घेतला आणि दोघे बंधू आपले जे बालमित्र आहेत त्यांच्यासोबत आखाड्यात गेले. आता आखाड्यात काय होतं पहा, त्या आखाड्यातली लीला आपण अभ्यासणार आहोत. तर आखाड्यामध्ये जे होते तर ते वेगवेगळे मोठे मल्ल होते, प्रसिद्ध असे चाणूर मल्ल होता. तर तिथे चाणूर त्यानंतर मुष्टिक असे वेगवेगळे मल्ल होते आणि ते म्हणजे ते मल्लविद्या जे आहे तर त्यांचं प्रशिक्षण घेतलेले होते आणि ते वाटच पाहत होते या दोघांची. मग मल्ल चाणूर आहे तर त्यांनी जेव्हा पाहिलं कृष्ण बलराम आखाड्याच्या दृष्टीने म्हणजे दिशेने येतात तर त्यांनी मुद्दामच बलरामजी यांची स्तुती करायला सुरुवात केली. तुम्ही वीर आहात, राजाने म्हणूनच तुम्हाला पाचारण केलंय, तुम्ही फार बलवान आहात, आम्ही ऐकलंय. माता महाराजांनी आम्ही सगळे आमच्या उपस्थितीत तुमच्या मल्लविद्येचं कौशल्य जरा आम्हाला पाहायची इच्छा आहे, अशा पद्धतीने त्यांनी बोलायला सुरुवात केली बरं का. मग आता तुम्ही रानावनात काही गायी चरताना तुम्ही आपापसात कुस्त्या खेळण्याचा आनंद घेतलाय असं आम्ही ऐकलंय, म्हणजे त्यांची कुचेष्टा केली.
तर आता आमच्या बरोबर कुस्त्यांच्या फडात तुम्ही सहभागी व्हा अशी आमची इच्छा आहे, असं त्यांनी सांगितलं बरं का. मग कृष्णांना चाणूर जो होता मल्ल हे सगळं बोलत होता, तर त्याचा हेतू समजला. मग त्यांच्या आता मग कृष्णांनी चाणूर सोबत आता लढायचं ठरवलं, कुस्ती खेळायची ठरवली. मग तो श्रीकृष्ण चाणूराला काय म्हणाले, तू भोजराजाच्या मर्जीतला प्रजाजन आहे, आम्ही तर आपली रानावनातली गवळी आहोत. तर म्हणजे आता आम्ही म्हणजे तुझ्यासोबत कुस्तीचं आवाहन करणं म्हणजे काही योग्य नाही. पण आता तू म्हणतोस तर आम्ही तुझ्या बरोबर खेळतो कुस्ती, अशा पद्धतीने त्यांनी संभाषण केलं बरं का. मग का तर तुझ्या म्हणजे त्यांनी अशा पद्धतीने देखावा केला की कुस्त्यामध्ये भाग घेण्याचं निमंत्रण तुमच्या राजांनी आम्हाला देऊन फार मोठी कृपाच केली, नाही तर आमची काय पात्रता, आम्ही आपलं वृंदावनातल्या आमच्या समवयस्क मित्रांसोबत कुस्त्या खेळतो, आमच्या समान वयाच्या आणि बळाच्या व्यक्तीशीच कुस्ती खेळणं योग्य आहे असं आम्हाला वाटतं. तुझ्यासारखे बलाढ्य मल्लाशी लढत देणं प्रेक्षकांना पण आवडणार नाही, ते त्यांच्या धर्मतत्वाच्या विरुद्ध होईल. अशा रीतीने त्यांनी काय केलं की ह्या मल्लांनी कुस्तीचं आवाहन करणं श्रीकृष्णांना योग्य नाही हे त्यांनी प्रेक्षकांना दाखवून दिलं. मग चाणूर काय म्हणाला, तू काय कोणी बालक किंवा युवक नाहीस हे आम्ही चांगलं जाणतो, तू बलशालीहून अधिक बलशाली आहे, तुझा थोरला भाऊ बलराम सुद्धा तसंच आहे, तुम्ही थोडीच बालक आहात, तुमच्यामध्ये हजारो हत्तीचं बळ आहे. तुम्ही हजारो हत्तीचं बळ असलेला जो आमचा हत्ती होता म्हणजे कुवलया पिडा, तर त्याला तुम्ही अगोदरच ठार केलंय आणि असं मारलंय तुम्ही विचित्र पद्धतीनं की अशी म्हणजे तुझी शक्ती आहे की तू आमच्यामध्ये तील सर्वाधिक बलवान मल्लाशीच आता लढायला पाहिजेस. असं त्यांनी कृष्णाला सांगितलं. आणि मी तर तुझ्याशी मल्लयुद्ध खेळण्याची इच्छा बाळगतो आणि म्हणजे तुझा थोरला भाऊ आहे, तर त्याला मुष्टिकाशी कुस्ती खेळायला मी लावेन असं तो म्हणाला. म्हणजे अशा पद्धतीनं ते वाटच पाहत होते. मग आता इथे जे कंसाचे जे मल्ल होते त्यांनी अशा पद्धतीने इच्छा व्यक्त केल्यावर मग भगवान जे आहेत श्रीकृष्णाने चाणूराशी मल्लविद्या केली, म्हणजे मल्ल विद्येत ते लढले. आणि भगवान बलरामांनी काय केलं, मुष्टिकाशी लढायचा पवित्रा घेतला आणि मग त्यांची सुरू झाली म्हणजे मल्लांचे डावपेच म्हणजे ते खेळायला त्यांनी सुरुवात केली. मग कुस्त्यांना जोर चढला, मग कधी कोण कुणाला उचलून टाकायचं, कोण फरफट तोडत न्यायचं असं चालू होतं. मग असं आखाड्यात सुरू असताना दोन कुस्त्यांमधील म्हणजे प्रतिस्पर्धी काही बरोबरीची नाही, ती छोटी लहान मुलं आहेत आणि चाणूर मुष्टिक बलवान आहेत आणि मल्लांपुढे श्रीकृष्ण बलराम लहान दिसत होते, म्हणून बऱ्याच जणांना करुणा वाटायला लागली. एवढ्याच लहान मुलांना म्हणजे कशाला हे मुष्टिक चाणूर म्हणजे अशा पद्धतीनं लढायला सांगतायत, अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये चर्चा झाल्या. मग आता इकडे काय झालं, मुष्टिक जो होता त्याच्या म्हणजे मुष्टिकानं बलरामावर जोरदार प्रहार केला, तेव्हा बलरामजींनी त्याचा अजून तीव्रतेने प्रहार केला. चित्रात पहा तो मुष्टिक केवढा मोठा आहे, इकडे हा मुष्टिक केवढा मोठा आहे पहा, आणि हा बलरामजी पहा, आणि हा चाणूर केवढा मोठा आहे पहा, लाल वस्त्राचा चाणूर आहे आणि हे कृष्ण आहेत पिवळ्या वस्त्रातले, आणि इकडे हा मुष्टिक आहे आणि हे बलरामजी आहे. तर त्यांच्याशी त्यांची लढत सुरू होती. मग आता म्हणजे बलरामजींनी एवढे तीव्रतेने प्रतिकार केला की ते प्रहार मुष्टिकाच्या चांगल्याच वरवी बसले आणि तो थरथर कापत रक्त उकायला लागला आणि तिथे गतप्राण होऊन म्हणजे वादळात वृक्ष कसा उन्मळून पडतो तसा कोसळला. आणि मग तसंच म्हणजे जेव्हा श्रीकृष्णांनी काय केलं की ह्या चाणूराशी लढायला सुरुवात केली. मग चाणूरांनी त्याचे म्हणजे श्रीकृष्ण जे आहे तर त्यांच्याशी लढत असताना चाणूरांनी काय केलं तर तो कृष्णावर झेपावला आणि कृष्णाच्या छातीवर जोरदार प्रहार करायला लागला. मग कृष्णांनी काय केलं म्हणजे त्यांना काही फरकच पडला नाही, हत्तीवर एखादा फुलार फेकतो तसं वाटलं त्याचे प्रहार, म्हणजे कारण पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत ते. श्रीकृष्णाने चटकन चाणूराचे हात पकडले आणि त्याला आपल्या भोवती गरागर फिरवायला सुरुवात केलं, म्हणजे इतक्या त्याला गरागर फिरवून गिरक्या दिल्या की तो गतप्राण होऊन म्हणजे तिथंच पडला. आणि मग त्याला जोराने भूमीवर म्हणजे तो गतप्राण होऊन त्या हवेमध्येच तो गतप्राण होऊन पडला होता आणि त्याला जोरदार भूमीवर म्हणजे असं जोरदार वेगाने असं भूमीवर फेकून दिलं. म्हणजे जेव्हा त्याला फेकून दिलं तेव्हा इंद्रध्वज जसा कोसळतो तसा तो खाली पडला आणि म्हणजे त्याचे आभूषण आहेत ते तुकडे तुकडे होऊन भूमीवर विखरून गेली. नाही ते पहा अशा पद्धतीने भगवानाने त्याला पकडलं हाताला धरून दोन्ही हाताला आणि असं त्याला गरागरा फिरवलं आणि फेकून दिलं. आणि बलरामजींनी काय केलं तर त्याच्यावर मुष्टीचे बलरामजींमध्ये बळ आहे, भगवानांची ताकद आहे सगळी,
त्यांनी मुष्टीप्रहार केले आणि त्या दोन्ही म्हणजे मल्लांचा त्यांनी खात्मा केला. मग ते मल्ल ठार झाले तेव्हा त्यांच्यावर कूट नावाचा मल्ल सरसावून आला. मग बलरामजींनी काय केलं, त्याला डाव्या हाताने पकडून दाबलं आणि तो काही न हालचाल करता फक्त डाव्या हाताने त्याला पकडून दाबल्यावरच तो ठार झाला. अशा पद्धतीने जो कुट नावाचा मल्ल आहे तो ठार झाला. मग शल नावाचा मल्ल पुढे आला. मग कृष्णाने त्याच्या मस्तकावर फक्त एक लाथ मारली आणि त्याच्या मस्तकाचे दोन तुकडेच करून टाकले. मग तो शल नावाचा मल्ल आला. म्हणजे अशा पद्धतीने श्रीकृष्ण बलरामांनी मोठे मोठे विख्यात मल्लांना आखाड्यामध्ये काय केलं, मारून तिथे म्हणजे त्यांना मारून तिथेच त्यांना टाकून दिलं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी सुंदर सुंदर लीला केल्या. म्हणजे या भगवानांच्या यशोगाथा आहेत, पराक्रमाच्या गाथा आहेत. तिथल्या तिथं म्हणजे एका लत्ता प्रहाराने सुद्धा ते मल्ल जे आहेत पुढे सरसावलेले ते मरून पडत असत. आणि मग सगळा जनसमुदाय जो आहे तो टाळ्या वाजवू लागला आनंदाने. म्हणजे सगळेजण बलराम आणि श्रीकृष्णांची स्तुती करू लागले. आता पुढे जाऊ आपण, पुढची लीला अभ्यास आपण. हा माताजी, पुढची स्लाइड घेऊया आपण. हरे कृष्ण. हा, मग आता बलरामांची ही पण सुंदर लीला आहे की आता जर रुक्मी नावाचा एक राजा होता, तर त्याच्या संदर्भातली ही लीला आहे. तर भागवताचा जो 10वा स्कंद म्हणजे जो आहे, तर त्याच्या 61व्या अध्यायामध्ये ही जी लीला आहे तर ती लीला खूप विस्तृतपणे मांडण्यात आली. तर ही लीला नेमकी कशी घडली तर ती आपण अभ्यासणार आहोत. ती आपली लीला पूर्ण होईल, आपल्याकडे अजून 15 मिनिटं आहेत, तर आपण ही लीला पूर्ण करूया अभ्यास. बलरामजींचे खूप सुंदर सुंदर लीला आहेत आणि त्या प्रत्येक लीलेमधून आपण खूप छान म्हणजे वेगवेगळे आपण म्हणजे काय म्हणू की उपदेश ग्रहण करतो. तर आता बळाचा वापर काय, मल्लांशी जी त्यांची लीला किंवा कुवलया पीठ नावाचा जो हत्ती आहे, तर ह्यांच्याशी जी लीला घडली भगवान बलरामजी आणि भगवान श्रीकृष्णांची, तर यांच्यातून आपण काय शिकायचं, तर त्यांनी शत्रू पक्षाच्या सामर्थ्याची पूर्ण कल्पना घेऊन म्हणजे पूर्ण अभ्यासपूर्वक तयारी केली होती. कृष्ण आणि बलराम सगळी माहिती घेतली होती. म्हणजे कधी म्हणजे भगवान आहेत ते स्वतः, पण त्यांनी तरी देखील शत्रू पक्षाचा पूर्ण अभ्यास करून अभ्यासपूर्ण पद्धतीने म्हणजे पूर्ण अभ्यास करून आपण म्हणतो ना हाफ प्लॅनिंग इज हाफ सक्सेस, तर पूर्ण अभ्यासपूर्वक त्यांनी यश घेतलं होतं. म्हणजे भगवान जरी असले तरी आपण आपल्यासारख्या सामान्यांनी काय करायला पाहिजे, तर अभ्यासपूर्वक कुठलीही गोष्ट जर केली, अभ्यास योग्य म्हणजे आपले हे सगळे षडविकार आहेत ते शत्रू म्हणजे शत्रू पक्ष असल्यासारखेच आहेत किंवा असुर आहेत, तर त्यांच्याशी आपल्याला लढायचंय, तर आपण अभ्यासपूर्वक लढलं पाहिजे. म्हणजे काय, आपला अभ्यास म्हणजे काय, तर नवविधा भक्ती. आपला अभ्यास म्हणजे काय, भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा, वैष्णवांची सेवा म्हणजे भगवत भक्त जे उच्च कोटीचे वैष्णव आहेत त्यांची सेवा. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा पूर्ण तयारीनिशी म्हणजे पूर्ण अभ्यासाने पूर्ण योजनाबद्ध पद्धतीने म्हणजे आपल्या शत्रूचं सर्व म्हणजे काय म्हणतात की त्याचे म्हणजे सर्व प्रकारचे ह्याचा बदला खाना खुणा सगळ्या अभ्यासून आणि त्यांनी कशी तयारी केली हे सगळं अभ्यासून त्याच्याशी लढा देतो, तेव्हा आहे तर त्याला विजय प्राप्त होतो आक्रमण करताना. मग तशाच पद्धतीने आपले जे विकार आहेत तर एक प्रकारचे असुरच आहेत आणि यांच्यावर विजय मिळवायचा, तर आपल्याला काय केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. अभ्यास म्हणजे काय, तर भगवान यांचे मार्गदर्शन केले की कशा पद्धतीने भगवत भक्तीचं विज्ञान आपण आचरणात आणलं पाहिजे. तर नवविधा भक्ती, जेव्हा नवविधा भक्तीमध्ये आपण स्वतः जे आहेत ते म्हणजे भागवत विधी म्हणजे काय, स्मरण कीर्तन भगवान यांचं भगवानांच्या पवित्र नामाचा जप, श्रवण किंवा बघा श्रवण स्मरण आणि कीर्तन या भागवत विधीमध्ये येतात. तर ह्या नवविध भक्ती आहेत वेगवेगळ्या, त्याचे टप्पे. तर या टप्प्यांनिशी आपण जेव्हा भगवानांची भक्ती टप्प्यानुसार करायचा प्रयत्न करू, तर त्यावेळेला काही निश्चितच या असुरावर आपल्याला विजय मिळत आहे. अभ्यास म्हणजेच काय, अभ्यास योग असा श्लोक येतो भगवद्गीतेमध्ये. अभ्यास म्हणजेच काय, तर भगवत भक्तीचे प्रयत्न, भगवान यांच्या सेवेचे प्रयत्न, भगवान यांच्या जे उच्च कोटीचे वैष्णव भक्त आहेत तर त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या सेवेचा प्रयत्न. अशा पद्धतीने जेव्हा आपण प्रयत्न करू तर निश्चितच काय होईल, आपण या असुरावर विजय मिळवू. आता रुक्मीचा वध कसा झाला ते आपण समजून घेणार आहोत.
तर जो हा रुक्मी होता, तर हा कोण होता, तर हे आपण समजून घेणार आहोत. तर श्रीकृष्णांना त्यांच्या म्हणजे प्रत्येक भारेपासून 10 मुलं झाली आणि त्यांना आणखी मुलं झाली आणि नातवंड झाली. मग आता रुक्मी जो आहे तो रुक्मवती नामक म्हणजे कन्येपासून म्हणजे जो आहे तर प्रद्युम्नाला अनिरुद्ध नावाचा मुलगा झाला. आणि आता श्रीकृष्णाने काय केलं होतं, तर रुक्मीचा अपमान केला होता. आणि तरी सुद्धा रुक्मीनं काय केलं होतं, आपली जी बहीण आहे तिला आनंदित करण्यासाठी आपली जी कन्या आहे तिचा प्रद्युम्न म्हणजे कोण, तर अनिरुद्ध जो आहे तो प्रद्युम्नाचा मुलगा आहे. म्हणजे श्रीकृष्णांची मुलं आहे ती आणि त्यांची नातवंड आहेत, अशी वंशावळ आहे. म्हणजे श्रीकृष्णांना प्रत्येक पत्नीपासून 10 मुलं झाली आणि प्रत्येक मुलाला पुढे मुलं आणि नातवंड झाली. तर आता हा जो रुक्मी आहे त्यांनी आपली बहीण आहे तिला आनंदित म्हणजे करण्यासाठी रुक्मिणीला तर त्यांनी काय केलं, कन्येचा विवाह म्हणजे तिची जी कन्या आहे तिचा प्रद्युम्न म्हणजे तर तिच्याशी केला होता. आणि मग नातीचा म्हणजे त्या रुक्मीची कन्या आहे तिचा प्रद्युम्न म्हणजे प्रद्युम्न या पुत्राशी विवाह केला होता श्रीकृष्णांच्या. आणि त्याला मुलगा झाला होता अनिरुद्ध, तर त्याच्याशी आपल्या नातीचा विवाह करून दिला होता त्या रुक्मीनं, बरं का. मग आता कृतवर्मा म्हणजे म्हणून जो होता तर मुलगा जो होता कृष्णांचा, तर त्याचा जो बली नामक मुलगा होता तर त्या पुत्राने काय केलं, रुक्मिणी जी आहे तर तिच्या चारुमती नावाच्या कन्येशी विवाह केला होता. म्हणजे हे आपण श्रीकृष्णांचा गोतावळा आणि कुणाचा कुणाशी विवाह झाला हे समजून घ्यायचं. मग आता अनिरुद्ध जो होता त्याच्या विवाहाच्या वेळी काय झालं, श्रीकृष्ण बलराम यदुगण रुक्मीच्या राजवाड्यात गेले होते. आणि आता विवाह होणार असल्यामुळे रुक्मिणी काय केलं, बलरामांना द्यूत स्पर्धेसाठी आव्हान दिलं होतं. मग आता पुढे काय घडलं हे आपण आता समजून घेणार आहोत. मग आता द्यूत स्पर्धेसाठी आव्हान दिल्यानंतर काय काय घडलं हे आपल्याला इथे समजून घ्यायचंय. तर द्यूत स्पर्धेला ज्यावेळेला बलरामजी आले तर त्यावेळेला म्हणजे जी द्यूत स्पर्धा या रुक्मिणी आपल्या राजप्रसादात ठेवली होती, तर त्यासाठी त्यांनी बलरामजींना आवाहन दिलं होतं. आणि मग त्यावेळेला ते तिथे आले. मग आता भगवान कृष्णांशी कट्टर शत्रुत्व असून रुक्मीने काय केलं की आपल्या रोचना नावाच्या नातीचा म्हणजे तो कन्येचा अनिरुद्ध नावाच्या पुत्राशी विवाह करून दिला होता. आणि आता हे सगळे विवाह त्यांनी करून दिलेले होते. आणि मग विवाहाच्या म्हणजे उत्सव जो होता, विवाहाच्या उत्सवाच्या वेळेला म्हणजे आपल्या बहिणीवरच्या प्रेमामुळे नातीचा अनिरुद्धाशी विवाह केला होता. तर त्यावेळेला रुक्मिणी, बलराम, श्रीकृष्ण, साम, प्रद्युम्न ही सगळी मंडळी काय जी होती तर ती भोजकट नगरीला गेली होती. म्हणजे त्या रुक्मीची नगरी कुठली, भोजकट. मग आता विवाह समारंभ संपन्न झाला. मग आता तिथं कलिंग देशाचा राजा होता, तो अत्यंत उद्धट होता बरं का, तो रुक्मीचा मित्र. तो काय म्हणाला, या भाषांच्या खेळात तू बलरामाला पराभूत कर, तो काही दूध खेळण्यात कुशल नाहीये आणि त्याला या खेळाचं मोठं व्यसन आहे. मग हे ऐकून रुक्मिणी काय केलं, बलरामांना युद्धाचं आव्हान केलं आणि त्यांच्यासोबत खेळायला बोलवलं. मग आता या स्पर्धेमध्ये बलरामाने 100, 1 सहस्त्र, 10 सहस्त्र असं द्रव्य म्हणजे मोहरा असं पणाला लावले. सगळं रुक्मिणी जिंकलं कारण तो सराईत होता रुक्मी ह्या ह्या द्युत क्रीडेमध्ये. आणि हे पाहून कलिंग राजा जो होता तो दात दाखवून बलरामांच्यावर हसायला लागला की कसे हरले हे बलरामजी, बरं का. बलरामजी अत्यंत क्रोधित होणारे होते, त्यांना हा अपमान सहन नाही झाला. म्हणजे त्या काळात ती सुवर्णाची नाणी लावलेली होती त्यांनी पणाला सगळी म्हणजे 1000 मोहरा, 100 मोहरा, 10,000 मोहरा अशा त्यांनी पणाला लावल्या आणि ते सगळं हरले ते त्या युद्ध क्रीडेमध्ये जे बलरामजी. मग कलिंग जो राजा आहे त्यांनी काय केलं, दात दाखवून त्या बलरामजीवर तो हसला. हे पाहून बलराम अत्यंत क्रोधित झाले. भगवान बलरामजी येते ना अत्यंत राग आला त्याचा. आणि मग नंतर रुक्मिणी काय केलं, 1,00,000 नाण्यांचा पण लावला. इथं पाय बलरामजी आणि हे सगळे राजे आणि त्यांचं युद्ध क्रीडा चालू इथं या मोहरा आहेत. आता या 1,00,000 मोहरांचा त्यांनी पण लावला म्हणजे 1,00,000 मोहरा लावल्या आणि तो आणि मग तो भगवान बलरामजींनी जिंकला. म्हणजे रुक्मिणी 1,00,000
म्हणजे आधी सगळं हारले होते भगवान बलरामजी. रुक्मिणी जे काय लावले, कृष्ण हे बघतायत बरं का, हे सगळे गेले होते त्यांच्यासोबत लग्नाला जे गेले होते सगळे. हा, कृष्ण, बलराम, रुक्मिणी, सांब, प्रद्युम्न ही सगळी मंडळी एकत्र गेली होती ना. मग कृष्ण इथे आहेत बरं का, बसलेले पाहतायत सगळा खेळ. बलरामजी इथे दूध क्रीडा खेळतायत. आणि मग इथे बलरामजी हरले म्हणल्यावर तो रुक्मी हसत होता. आणि मग आता रुक्मिणी, क्षमा असेल, कलिंग हसत होता. कलिंग देशचा राजा जो होता, तर तो हसत होता, कलिंगचा राजा जो आहे तो. आणि मग रुक्मिणी काय केलं, म्हणजे त्या जोशात आपण जिंकलो या जोशात म्हणजे 1 लक्ष सोन्याच्या नाण्यांचा पण लावला, म्हणजे त्या लावल्या. आणि नेमके ते भगवान बलरामजींनी जिंकले. मग आता रुक्मिणी कपट केलं की मीच जिंकलोय, मीच जिंकलोय. म्हणजे रुक्मिणी काय केलं की नाही नाही, हे नाही जिंकले, मीच जिंकलो. कारण आपण एवढा मोठ्या मोरा हरलो म्हणल्यावर त्याला एकदम दुःख झालं आणि मग त्याने कपट केलं. मोठा आरडाओरडा करायला सुरुवात केली, मीच जिंकलो, मीच जिंकलोय, मीच जिंकलोय अशा पद्धतीने. हे पाहून जे भगवान बलराम होते ते इतके क्रोधिष्ठ झाले, म्हणजे इतका क्रोध म्हणजे त्यांचा वाढला की त्यांचे नेत्र लाल होते ते अजून लालबुंद झाले. इतका संताप वाढला. त्यांनी 10 कोटी सुवर्ण द्रव्याचं पण लावला बरं का. पण हा पण सुद्धा काय झाला, बलरामजी जे होते ते कुशल होते युद्ध क्रीडेमध्ये. आणि त्यांच्याविषयी म्हणजे त्या ज्या कलिंग देशाच्या राजाने ह्याला हरव म्हणून म्हणजे युद्ध क्रीडेमध्ये हरव असंच सांगितलं होतं रुक्मिणी राजाला. प्रत्यक्षात बलरामजी काही कमजोर नव्हते युद्ध क्रीडेमध्ये. आणि मग तो देखील म्हणजे 10 कोटी सुवर्णद्रव्याचा जो पट होता, तो म्हणजे जो पटावर ते सुवर्ण मुद्रा लावतात, तर तो सुद्धा बलरामजींनी जिंकला. मग तो कपटी रुक्मी म्हणायला लागला, मीच जिंकलोय, मी म्हणजे मी मी हा देखील पण मीच जिंकलोय. हवे तर तुम्ही पंचांना विचारा, ते सांगतील. आणि मग रुक्मिणीचे जे पंच होते, साक्षी पंच, म्हणजे सगळे त्याचे दुष्ट मित्रच होते. आणि हे सगळे कपटी मित्र त्याच्या बाजूने बोलणार इतक्यात आकाशवाणी झाली. आकाशवाणी काय झाली, भगवान बलरामांनीच धर्मानी हा पण जिंकलेला आहे, रुक्मी निश्चितच खोटं बोलत आहे, अशी आकाशवाणी झाली. आता दुष्ट राजांच्या चिथावणीमुळे रुक्मिणी काय सांगितलं, ही आकाशवाणी खोटी आहे. म्हणजे इतके दुष्ट होते ते राजे आणि इतके असुरी प्रवृत्तीचे होते की ती आकाशवाणी पण त्यांनी खोटी ठरवली. म्हणजे एक प्रकारे आकाशवाणीच्या माध्यमातून भगवान यांनीच म्हणजे तो न्याय केला होता. आकाशवाणी म्हणजे भगवानाची वाणी असते. मग तो न्याय भगवान यांनीच केला होता. त्यांनी सांगितलं होतं की बलरामजी जे आहेत ते खरे आहेत आणि रुक्मी हा खोटं बोलत आहे. पण त्या दुष्ट राजांनी काय केलं, त्या रुक्मीच्या मदतीसाठी ती आकाशवाणी पण खोटी ठरवली. आणि तो रुक्मी जो आहे तो बलरामजींचा म्हणजे अपमान करू लागला, त्यांचा म्हणजे त्यांना वाटेल तसं बोलू लागला, त्यांचा उपहास करायला लागला. मग तो रुक्मी काय म्हणाला बलरामजींना, तुम्ही रानावनात फिरणारे गवळी, तुम्ही भाषांच्या खेळात प्रावीण्य तुम्हाला कसं काय असणार, भाषांनी आणि बाणांनी पण लावून खेळणे हे राजाचं काम असतं, तुमच्यासारखे गवळ्याचं नाही. असं त्यांनी अपमान केला रुक्मिणी. आणि इतर राजांनी त्यांच्यावर म्हणजे त्यांचा उपहास केला, त्यांच्यावर हसले सगळेजण. म्हणजे असे ते सगळे रुक्मीचे दुष्ट मित्र होते. आणि मग भगवान जे आहेत बलरामजी, त्यांचा क्रोध म्हणजे तो शिकेला पोचला. म्हणजे इतके संतप्त झाले की त्यांनी त्या मंगलमय विवाह सभेमध्येच त्या रुक्मीवर गदा आहे त्यांची जी गदा असते त्याचा प्रहार केला आणि त्याची हत्या केली. आता आपली दात दाखवून भगवान बलरामजींच्यावर हसलेला कलिंगा तिथनं पळून जायला लागल्यावर त्यांनी काय केलं, त्याला 10 पावलांनीच पकडलं आणि त्याचे सगळे दातच पाडून टाकले. मग आता बलरामजींनी दुसऱ्या राजावरही आपली गदा चालवली, कुणाचे बाहू, कुणाच्या मांड्या, मस्तक सगळे अवयव तोडून टाकले. आणि सगळे म्हणजे सगळे असे ते विवाह मंडप जो होता ते असे सगळे राजे जे यातना बघून पळत होते त्यांच्या रक्ताने माखून गेला आणि सगळे भयभीत होऊन पळायला लागले. म्हणजे त्या लग्न मंडपाचं युद्धभूमीमध्येच रूपांतर झालं. मग त्यांचा मेहुणा रुक्मी कसा मारला म्हणजे जेव्हा मारला गेला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी, आता ती रुक्मिणीचा तो भाऊ आहे, मग विरोधी दाखवला नाही, संमती दाखवली नाही. कारण कसं की रुक्मिणी आणि बलराम यांच्यामधला म्हणजे संबंध खराब होतील असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी काहीच प्रतिक्रिया दाखवली नाही. मग भगवान बलराम जे आहेत तर ते प्रमुख होते. म्हणजे असा जो
म्हणजे असा दशार वंशजांनी काय केलं, मग त्या नवदाम्पत्याला उत्तम रथावर बसवलं आणि भोजकट नगरीकडे ते म्हणजे नगरीकडून ते द्वारकेकडे निघाले. म्हणजे त्यांचा नातू होता त्याचा, म्हणजे तर ती नातसून आहे, तर तिला घेऊन ते निघाले. मग दशार्थ वंशजांना जशी रुक्मिणी प्रिय होती, तसं तिच्या बंधूंनी श्रीकृष्णांचा सातत्याने अपमान केला होता. अशा पद्धतीने त्यामुळं रुक्मीच्या मृत्यूचं तिला काही, म्हणजे श्रीकृष्णांच्या सहचरांना पण काही दुःख झालं नाही. आणि अशा पद्धतीनं ते प्रसंगावधान राखून कृष्णाने कुठलीच म्हणजे प्रतिक्रिया किंवा संमती किंवा विरोधी दाखवला नाही, अशा पद्धतीने ती वेळ मारून दिली. आणि त्यामुळे काय झालं की ते जे विवाहित दाम्पत्य होतं त्यांना उत्तम रथावर बसवून या सर्वांनी भोजपुट नगरीकडून द्वारकेकडे प्रस्थान केलं. म्हणजे अशा पद्धतीने भगवान श्रीकृष्णांचा जेव्हा आपण आश्रय घेतो तेव्हा त्यांचे सर्व हेतू पूर्ण होतात. म्हणजे कुठल्याही मोठ्या संकटातून सुद्धा आपण पार पडतो. ह्या लिहेतून आपण हे शिकलो. म्हणजे इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने संकटांना सामोरे गेल्यानंतर देखील बलरामजींचाच विजय झाला. आणि बलरामजी जे आहेत तर त्यांनी या सगळ्या दुष्टांचा संहार केला. आणि त्यानंतर जी त्यांची नाचसून आहे, म्हणजे आहे, तर तिच्यासह म्हणजे त्यांनी आपल्या नगरीकडं प्रयाण केलं. आता पुढे जाऊ आपण. हरे कृष्ण माताजी, 5 वाजले तर आपण इथे थांबूया. अजून भरपूर लिहिलं आहेत पुढे, तर आपण त्या पुढच्या क्लासमध्ये अभ्यास करूया. आणि रामायणातल्या पण काही महत्वाच्या लीला आपण थोड्याशा अजून काही स्लाइड्स मिळाल्या तर त्या आपण पुढच्या वेळी बलरामजींच्या लीला पूर्ण करून घेऊ सगळ्या. आणि त्यानंतर रामायणातल्या अजून काही स्लाइड्स मला मिळाल्या तर त्या आपण अभ्यास करू. अशा पद्धतीने बलरामजींचा अवतार अजून काही लीला शिल्लक आहेत तर त्या आपण पुढच्या क्लासमध्ये आपल्या अभ्यासणार आहोत. आणि रामायणातल्या अजून काही लीला छान छान त्याच्या स्लाइड्स आपल्याला मिळाल्या तर त्या पण आपण अभ्यासणार आहोत. इथे आपण रेकॉर्डिंग थांबूया. कोणाला काही शंका असेल तर विचारूया. हा म्हणते रेकॉर्डिंग स्टॉप केली तर चालेल. अच्छा. हरे कृष्ण कुमुद माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी, माझा आवाज ऐकू येतोय ना? हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी. आतापर्यंत आपण जे काही अभ्यासलं त्याबद्दल कोणाला काही शंका आहे किंवा काही भाग समजला नाही ते विचारायचं असेल तर आपण विचारू शकतो. हरे कृष्ण. बहुतेक कुमुद माताजींना माझा आवाज जात नसावा, मी त्याला फोन करते. आपण रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हरे कृष्ण माताजी, आपण रेकॉर्डिंग स्टॉप करूया. 5 वाजले. हरे कृष्ण. कारण अजून बऱ्याच लीला आहेत आणि खूप